ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना सगळ्यांचं हरे खूप कृष्ण. मनापासून स्वागत आहे हरे कृष्ण। तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत श्री श्रीला प्रभुपाद यांना माझा साष्टांग दंडवत श्री गुरु महाराज जे आपले जय पताका स्वामी गुरु महाराज आहेत त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। तर आपण तिसऱ्या अध्यायावरती आहोत आणि 25 श्लोक पूर्ण केलेले आहेत। तर आज आपला 26वा श्लोक आहे। सॉरी, एक मिनिट हा. एक सेकंद हा. येस. ठीक. तर आपण 26व्या श्लोकापासून सुरू करणार आहोत। न बुद्धिभेदं जनयेद् ज्ञानां कर्मसङ्गिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्। कोणी वाचायची इच्छा हा, आहे का? हरे मी कृष्ण. वाचू. हा वाचा माताजी हरे हरे कृष्ण. कृष्ण. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्यांना त्या लोकांना म्हणजे कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. तात्पर्य: वेदैश्च सर्वैरमेव रममेव वैद्य वेद्यः. येस. सर्वमेव वैद्यः. हाच सर्व वैदिक कर्मकांडांचा अंतिम उद्देश आहे. सर्व कर्मकांडांचे सर्व प्रकारचे यज्ञ भौतिक कार्याविषयीच्या संपूर्ण माहिती दर्शनासहित जे काही वेदांमध्ये आहे त्यांना सर्वांचा उद्देश, जीवनाचा अंतिम ध्येय भगवान श्रीकृष्ण यांना जाणून घेणे हा आहे. बद्ध जीव श्री इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काहीच जाणीत नसल्यामुळे ते त्याच्या उद्देशाने वेदाध्ययन करतात. परंतु वैदिक कर्मकांडांद्वारे नियमित इंद्रतृप्ती आणि सकाम कर्मामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावने प्रत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मांपासून विचलित करू नये किंवा त्यांना बुद्धिभेद करू नये. तर सर्व कर्मांचे फळ श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये कसे अर्पण करता येईल हे त्यांनी आचरणाद्वारे दाखवून द्यावे. कृष्ण भावना भावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की त्याचे इंद्रिय तृप्ती करता कर्म करणारा अज्ञानी व्यक्ती कर्म कसे करावे आणि आचरण कसे करावे हे जाणू शकेल. जरी हा माताजी. माताजी स्क्रोल करता खालचं दिसत हो नाहीये. येस येस, सॉरी सॉरी माताजी.
हरे हो, हो. हरे कृष्ण. जरी अज्ञानी मनुष्याचा कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडांचे पालन करण्याची आवश्यकता नाही. कारण विहित कर्मांचे पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस. थँक्यू माताजी. हो. येस. राईट. तर आपण कर्माविषयी परवा बघितलंच, आणि नियत कर्म किंवा अकर्म, विकर्म या कर्माच्या विविध संज्ञा आहेत. आणि त्यामध्ये आपण जाणण्याचा प्रयत्न केला की कर्म ते पहिल्यांदी भगवंतांनी सांगितलंय की हा कर्मयोग, म्हणजे आता पहिल्या 6 अध्यायांमध्ये आपण कर्मयोगच जाणतो, आणि कर्मातून कसं काय भगवंतांना आपण जोडले जातो. तर कर्मयोग म्हणजे कर्मानी आपण भगवंतांना जोडले जाणार आहोत. म्हणूनच इथे भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू हे कर्म माझ्यासाठी कर, आणि म्हणून जे युद्ध करतोयस ते माझ्यासाठी कर. आणि मग त्याही पुढे जाऊन मग कर्मकांड ते कर्मयोग. कर्मकांड कसं आहे तर ते इथे दिलंय बघा, की नियत कर्मांच्या फलांमध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचं मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना थांबवण्यास प्रेरित करू नये. कारण कसं असतं की मनुष्य स्वाभाविकतः, की जो प्रपंचामध्ये आहे जो मनुष्य, आणि जो मनुष्य सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, तो सगळ्या गोष्टी स्वतःसाठी, कारण तिथे कुठेतरी भोगता स्वतःला मानतो. कारण अजूनही कुठेतरी भगवंत, कारण वेदैश्च सर्वै रहमेव वेद्यो हे जे सुरुवातीला दाखवलंय, तर 15व्या श्लोकामध्ये आपल्याला याचा उल्लेख आहे. वेदैश्च सर्वै रहमेव वेद्यो वेदांत ऋग्वेद विदेह चाह. म्हणजे की भगवंत, की वेदांचा ज्ञाता हे भगवंत आहेत. की वेदांचा अभ्यास केला आणि भगवंतांना जाणलं नाही, मग त्या वेदांचा काय उपयोग आहे. की सगळं स्वतःसाठीच करायचंय, स्वतःच्याच इंद्रिय तृप्ती करायसाठी करायचं आहे, मग त्या वेदांचा अभ्यास काय करायचा आहे ना. मग फक्त इंद्रिय तृप्तीसाठीच जगायचंय, मग फक्त त्या भौतिकतेमध्ये जगायचंय, तिथे आध्यात्मिकता कुठेच येत नाही. का भगवंतांनी हे ज्ञान दिलेले आहे आणि का हा मनुष्य जन्म दुर्मिळ दिलाय, जे आपण आधीच्याही आले अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख आहे. कारण तिथे कुठेतरी भगवंत, आपण मूळ जे आध्यात्मिक आहोत, आपल्याला हे आध्यात्मिक ज्ञान दिलेलं आहे, भगवद्गीतेचं ज्ञान दिलेलं आहे, की त्यातून भगवंत प्रत्यक्ष हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि म्हणून ही जी कृतज्ञता आहे, ही कृतज्ञता अत्यंत महत्वाची आहे. कारण मी, माझ्यासाठी, माझं, मला हे सगळं आहेच हो, परंतु तिथे कुठेतरी कृतज्ञता नाहीच आहे. पण आपल्याला हे जाणायचंय की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, की भोगता तो आहे. आपण आपली पोझिशन जाणायची. आपण एक सेवक आहोत, आणि आपण भगवंतांचे अंश नक्कीच आहोत, परंतु म्हणून भगवंत नाही. परिमाणात्मक आपण भगवंत नाही हो. आपण काही गोवर्धन पर्वत आपल्या कळण्यावर उचलून धरू शकत नाही. विषाचा एक थेंब प्राशन केला तर मनुष्य मरण पावतो. मग मनुष्य कोण आहे. मनुष्य भगवंतांपुढे एक त्याचा अंश आहे हो. पण नक्कीच तो आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी उल्लेखाने सांगितलेला आहे की अशा नियत कर्म करणाऱ्या लोकांना, की तुम्ही त्या कर्मापासून थांबवू नका. कारण कसं होतं, कृष्ण भावना भावित व्यक्ती ही आत्म ज्ञानापर्यंत पोहोचलेली असते. कारण ती कुठेतरी मी शरीर नाही, मी आत्मा आहे हे जाणलेलं असतं त्या व्यक्तीने. आणि ती जी भावना त्याच्यामध्ये उत्तेजित झालेली असते, ती भावना सुद्धा वाढीस लागायला काहीतरी प्रक्रिया आहे होती. इट इज अ प्रोसेस. यू कॅनॉट जस्ट इमिजिएटली एंटर इन टू दॅट. त्याच्यामुळे कसं आहे की प्रत्येकाला तेवढा वेळ द्यावा. भगवंत इथे म्हणून सांगतायत की प्रत्येकाला तिथे वेळ द्यावा. त्यांना थांबवण्यास सांगू नये की हे तू करतोयस हे चुकीचं आहे, हे तू फक्त तुझ्या स्वार्थासाठी करतोस, हा यज्ञ हे तुझ्या स्वार्थासाठी नाही. करू दे त्या लोकांना, त्यांना प्रेरित करू नये. कारण त्यांना थांबवण्यासाठी सांगू नका. तर त्यांनी त्या भक्तिभावाने कर्म करून कशा प्रकारे आपण त्यांना या कार्यामध्ये उद्युक्त करावं, की तू जे करतो आहेस त्याचा हा भाग तू भगवंतांना अर्पण कर. तू जे काही अन्नधान्य उगवलंय तुझ्या शेतामध्ये, त्याचा एक भाग तू भगवंतांना अर्पण कर. या प्रकारे आपण त्याला
उन्नत करू शकतो. जसं आपण म्हणतो ना की एखादी चार पिक्चरला जात आहेत, 4 जण सिनेमाला जात आहेत, तर लगेच त्या 5व्या मित्राला विचारून की चल रे सिनेमाला चल म्हटल्यावर तो हो चल म्हणतो, कारण की चला त्यांच्या बरोबरीने त्यांना न्यायचे आणि त्याच्या बरोबरीने ते असतात. त्याचप्रमाणे या कृष्ण भावनेची सुद्धा उन्नती होऊ शकते, की जे 2 जण जात आहेत की आम्ही सत्संगाला जातोय, तर आमच्या बरोबर अजून 2 जणांना सुद्धा त्यांची मनोवृत्ती अशा प्रकारे कायापालट होईल, त्यांच्यामध्ये अशा प्रकारे बदल होईल. म्हणून त्यांना करणारी कर्म थांबवू नका, त्यांना निगेटिव्ह गोष्टींनी सांगू नका. तर कशा प्रकारे की कृष्ण भावना भावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की ज्याद्वारे इंद्रिय तृप्ती करता कर्म करणारा अज्ञानी व्यक्ती कर्म कसं करावं अरे आचरण कसं करावं हे जाणू शकेल. म्हणून तुमच्या तोंडातनं वधू नका, तुमच्या क्रिया दिसू दे, तुझ्या कर्मातनं तुमच्या हे जाणून दे. मनुष्य आपण म्हणतो ना, इट इज बिफोर, म्हणजे तुम्ही तुमची कृती दाखवा, नुसतंच बोलणं नको, तुम्ही तुमच्या कृतीतनं दाखवा. तुम्ही भगवद्गीता सांगताय, बोलताय, श्लोक म्हणून दाखवताय, पण आचरण किती करताय, ह्या आचरणात तुम्हाला ते दर्शवून द्यायचंय. आणि म्हणूनच अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडांचे पालन करण्याची आवश्यकता नाही. कारण जी व्यक्ती भगवंतांनाच आधी सगळं अर्पण करते, त्याला वेगळं काही अर्पण करायची, वेगळी काही कुठली कर्मकांड करायची गरज नाही. कारण त्याची भावना आधीच ती प्रेरित झालेली आहे, उद्युक्त झालेली आहे. कारण विहित कर्मांचं पालन केल्यामुळे होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला कृष्ण भावनेतूनच होऊ शकते. कारण जी काही त्याने फळाची तर अपेक्षाच केलेली नाही, पण तरी सुद्धा त्याला त्या फळांची प्राप्ती होऊ शकते जेव्हा त्याची भावना कृष्ण भावना, जिथे तुम्ही कृष्णाला अर्पण करता आहात, जिथे प्रत्येक कृतीमध्ये भगवंत आहे, तिथे निश्चित त्या कृतीचं फळ जेव्हा जे करणार आहे ते ते अज्ञानीपणे किंवा तुम्हाला न न मागता सुद्धा ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आपण जेव्हा म्हणतो ना की जे नामस्मरण करायला वेळ नाही, आमचं एवढं टाईट शेड्यूल आहे, आम्हाला एवढी 50-100 कामं आहेत, कसं काय नामस्मरण नाही करू शकत. अहो पण तिथे जर तुम्ही वेळ काढला, ते नामस्मरण जर केलं ना, एक 15 मिनिटं किंवा 1 माळ 2 माळ ज्या काही ठरवून केल्यात ना, पुढची 99 कामं तुमची अगदी सुकरपणे पार पडतील, याची प्रचिती तुम्ही घ्या. हे महत्वाचं आहे जाणणं. आणि म्हणून ती भावना दृढ करायची, ती भावना दुसऱ्यामध्ये सुद्धा सांगायची आहे आणि आपल्या कृतीतून ती आणायची आहे. इथे भगवंत सांगतात की त्यांना थांबवू नका, पण निश्चित त्यांना त्या आचरणाद्वारे ते दर्शवून. प्रकृते क्रियमाणानि गुणहि कर्माणि सर्वशः अहंकार विमुधात्मा कर्ताहमिति मन्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच स्वतःलाच कर्माचा करता समजतो. पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणां द्वारे कर्मे केली जातात. तात्पर्य: एकाच पातळीवर कार्य करणारे एक कृष्ण भावना भावित मनुष्य आणि दुसरा भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य, असे दोघेही वर करणे एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात. परंतु त्यांच्या आपल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याच्या मिथ्या अहंकाराच्या अ, प्रभावामुळे दृढ विश्वास असतो की आपण सर्व गोष्टींचा करता आहोत. त्याला माहीत नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंताच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी तो श्रीकृष्णांच्याच नियंत्रणाखाली कार्य करीत असतो, याचे देखील त्याला ज्ञान असते. मिथ्या अहंकाराने युक्त झालेला मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सारे श्रेय स्वतःकडे घेत असतो आणि त्याच्या हेच त्याच्या अज्ञानाचे लक्षण आहे. त्याला माहीत नसते की हे स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंतांच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्यांनी आपली शारीरिक आणि मानसिक कार्ये कृष्ण भावनेमध्ये श्रीकृष्णांच्या सेवेसाठी संलग्न करणे अत्यावश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश किंवा इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. आपल्या इंद्रिय तृप्ती करता अशा मनुष्याने दीर्घकाळ
इंद्रियतृप्तीचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो अज्ञानी मनुष्य वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो. आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांचे असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधाचे विस्मरण होते. हरे कृष्ण. माताजी, मला हे वरचं एक विचारायचं होतं म्हणून मी बोला. मगाशी हँड रेस केला होता. ओके, बोला तर माताजी. हा शेवट वर थोडं वर स्क्रोल करता. हो, येस, नक्की. हा, हे इथे म्हटलंय ना, मनुष्याला, भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडाचे पालन करण्याची आवश्यकता नाही. तर इथे वैदिक कर्मकांड नेमकं म्हणजे काय अपेक्षित आहे, का काय अर्थ? म्हणजे कसं आहे माताजी, की जो मनुष्य वैदिक म्हणजे आपल्याला वेदांमध्ये आणि याच्यात जे कर्मकांड म्हणजे हे जे यज्ञ याग हा किंवा ही जी काही गोष्टी केल्या जातात ना, तर हा. त्याची आवश्यकता पडत नाही जेव्हा त्या व्यक्तीची भावनाच कृष्ण भावना झालेली आहे आणि हम्म, तो स्वतःच्या विहित कर्मांचं पालन अगदी योग्य पद्धतीने करतोय, की तिथे तो कृष्णाला विस्मरण झालेलं नाही त्याचं, तर ती ती सर्व कृष्णार्पण. त्यामुळे त्याला ती कर्मकांड वेगळी करण्याची गरज पडत नाही. त्याला त्याला कुठली बांधिलकी राहत नाही. तो करू शकतो ती कर्मकांड, पण केली नाही तरी त्याला गरज नाही आहे ती कर्मकांड करायची. कसं आहे, ओके ओके. की त्याच्या आधी मनुष्याने जे तुम्ही वाचलं असेल, हो. तर कर्मकांड करणारा मनुष्य म्हणजे बघा, की कसं त्यांनी दिलंय, की संपूर्ण भौतिक कार्याविषयीच्या संपूर्ण मार्गदर्शनासहित जे काही वेदांमध्ये आहे, त्याचा सर्वाचा उद्देश जीवनाचा अंतिम ध्येय भगवान श्रीकृष्णांना जाणून घेणं आहे. हो. परंतु मग काय करतात, परंतु वैदिक कर्मकांडांद्वारे नियमित इंद्रिय तृप्ती आणि सकाम कर्मामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावनेपर्यंत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मांपासून विचलित करू नये किंवा त्यांचा बुद्धिभेद करू नये, तर सर्व कर्मांचं फळ श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये कसं अर्पण करणार हे आपल्या आचरणाद्वारे दाखवावं. म्हणजे कसं आहे, कर्मकांड ते कर्मयोग माताजी, की मग जसं मी म्हंटल, की जर एखादी मनुष्य शक्ती म्हणून भगवंतांना जाणत असेल, एखादी मनुष्य परमात्मा म्हणून जाणत असेल, एखादी मनुष्य भगवान म्हणून जाणत असेल, या या पायऱ्या झाल्या आणि हे स्तर झाले. हम्म, तसंच इथे सांगण्यात आलेलं आहे, की हे कर्मकांड करता करता का होईना, तो हम्म, मनुष्य हळूहळू का होईना पण कृष्ण भावनेमध्ये येईल आणि भगवंतांच्या कृतज्ञतेमध्ये सगळ्या गोष्टी करायला लागेल. जसं हम्म, प्रभुपाद म्हणतात ना, की इस्कॉनमध्ये प्रसाद खायला म्हणजे रविवारी फीस्ट असते म्हणून प्रसाद खाण्यासाठी लोक तिथे धावत येतात. पण प्रभुपाद म्हणतात येऊ दे, आता प्रसाद खायला का होईना येतायत ना, पण त्यांची भावना हळूहळू डेव्हलप होईल आणि हम्म, म्हणून त्यांना विचलित करू नका. येऊ दे त्यांना. आता ते हम्म, हळूहळू त्याच्यामध्ये वळतील. ते इमिजिएट वळणार नाही. तुम्ही त्यांना सांगाल ही कर्मकांड तुम्ही नाही करायची, हे हम्म, तुम्ही वेद करताय, हे तुम्ही यज्ञ करताय, सगळं चुकीचं आहे, तुम्ही स्वतःसाठी करताय, तसं न सांगता त्याला आपल्याच आचरणामधून असं दाखवून द्यावं, की सर्व कृष्णार्पण, जे करतो आहेस त्याची फळं तू भगवंतांना अर्पण कर. आणि म्हणून हे कर्मकांड ते कर्मयोग हम्म. असं आहे माताजी त्याचं विश्लेषण. आणि नियमित इंद्रियतृप्ती म्हणजे काय? नियमित इंद्रिय तृप्ती म्हणजे स्वतःसाठी, की ज्याप्रमाणे इंद्रिय स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःला उपभोगण्यासाठी माताजी. ओके. उपभोग कोण घेत आहे, भोगता कोण आहे, खरं मनुष्य. भगवंत आहे. हं, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, पण इथे भोक्ता कोण समजतोय, स्वतःला मीच समजतोय. म्हणून हं, तर इथे पुढच्या याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, की हं, कसं येत आहे, की कृष्ण भावना भावित मनुष्य आणि दोन मनुष्य या दोन मधला फरक सांगितला. एका स्तरावर सारखे दिसत आहेत, हं, समोरून बघितलं तर वरकरणी हे सारखे दिसत आहेत, हं, परंतु आपल्या स्थितीमध्ये त्यांच्या भेद कसा आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याचा हं, मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो, की आपणच या गोष्टीचे करते आहोत, की हं, मी आहे तर माझ्यामुळेच आहे, मी असं असं केल्यामुळे मला ही गोष्ट मिळाली, मी इतके माळा जपल्या आहेत म्हणून मला भगवंतानी हे दिले, किंवा भगवंत तिथे नसतातच कधी कधी, की मी माझ्या प्रयत्नांनी हे केलेलं आहे, मी हे बिल्डिंग बांधलेली आहे, मी माझी नोकरी करून मी प्रमोशन मिळवते, हं, मी हं, माझ्या वडिलांना आई वडिलांना असं असं हे सगळं देतोय, मी माझ्या मुलाला सगळं असं देऊ शकतोय, माझ्या हं, बायकोला असं देऊ हं, म्हणजे हं, सगळा अहंकार कुठला, तर मिथ्या अहंकार, हं, खोटा अहंकार, म्हणजे तिथे कुठेतरी तो खोटा अहंकार जपला जातो आणि म्हणून तो खोटा अहंकार स्वतःला आपणच या गोष्टीचे करते आहोत असं म्हणतोय. हं, कारण त्याला माहित नसतं, की शरीराची यंत्रणा ही भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करत करत असते हं, आणि असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. कसं असतं, की ही भौतिक प्रकृती हा जीवात्मा आहे. हा हं, जीवात्मा कसा आहे, या भौतिक प्रकृतीमध्ये आलेला आहे आणि या भौतिक प्रकृतीमध्ये तो कशाच्या खाली वावरतोय, तो या तीन गुणांच्या खाली वावरतो आहे, सत्व, रज आणि तम.
या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो आहे. मग काही लोक सात्विक आहेत, काही राजसिक आहेत, काही तामसिक आहेत. आणि म्हणूनच जेव्हा या 3 गुणांच्या प्रभावाखाली आत्मा वावरतोय, म्हणून आपल्याला या श्लोकातच दिसेल प्रकृते क्रियमाणानी गुणही कर्म आणि सर्वशा. म्हणजे काय की आत्मा स्वतःला करता समजतोय, तो करता तो नाहीये. तो मिथ्या अहंकाराने स्वतःला करता समजतो. तो त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आलेला आहे आणि त्याच्यामुळे तो त्या मायेमध्ये अडकलेला आहे. कारण तिथे त्याला कृष्णाचं विस्मरण झालेलं आहे. पण हेच त्या भौतिक प्रकृतीमध्ये, मग ही भौतिक प्रकृती कोणाची निर्मिती आहे? भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि म्हणून पुढे म्हटलंय की मिथ्या अहंकाराने युक्त असलेला मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सारे श्रेय स्वतःकडे घेत असतो. आणि हेच त्याच्या अज्ञानाचं लक्षण असतं. त्याला माहित नसतं की स्थूल आणि सूक्ष्म शरीर जे भगवंतांच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपली शारीरिक आणि मानसिक कार्ये कृष्ण भावनेमध्ये श्रीकृष्णांच्या सेवेसाठी संलग्न करणे आवश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान ऋषिकेश किंवा इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. आपल्या इंद्रिय तृप्ती करता अशा मनुष्याने दीर्घकाळ इंद्रियांचा दुरुपयोग केला असल्यामुळे तो अज्ञानी मनुष्य वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो. आणि याच अहंकारामुळे त्याला भगवंतांशी असणारं आपल्या संबंधाचं विस्मरण झालेलं असतं. आणि इथे आता दाखवलंय की या व्यक्तीला, कारण शेवटी ती अज्ञानी व्यक्ती आहे, जेव्हा कृष्ण भावना भावित व्यक्ती आणि भौतिकतेमधली व्यक्ती, कारण तो भौतिक प्रकृतीच्या पूर्णपणे प्रभावाखाली आलेला आहे. जरी कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक प्रकृतीमध्ये जगत असला तरी त्याला माहितीये भोगता कोण आहे. कारण इथे आपल्याला जाणून घ्यायचंय की सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर. मग आता स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर हे काय आहे? तर आपल्याला जेव्हा आपण पुढे जाऊन जेव्हा क्षेत्रज्ञ जाणून त्याच्यामध्ये अजून याचा खुलासा केलेला आहे. तर सूक्ष्म आणि स्थूल स्थूल शरीर म्हणजे काय? तर पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांनी बनलेलं आपलं बाह्य शरीर, हे हे आपलं स्थूल शरीर आहे. आणि आपलं सूक्ष्म शरीर कशाने बनलेलं आहे? मन, बुद्धी आणि अहंकार, जो खोटा अहंकार आहे. आणि जेव्हा मनुष्य मरतो तेव्हा हे स्थूल शरीर मरतं. आणि या सूक्ष्म शरीरातल्या ज्या ज्या प्रक्रिया असतात ना, ज्या प्रतिक्रिया, तो मनुष्य पुढच्या शरीरामध्ये घेऊन जात असतो. ती संकल्पना असते. हे तुम्हाला पुढच्या अध्यायांमध्ये अजून मी विश्लेषित करून सांगेन, जेव्हा त्याचा 15व्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे. आता मी फार याच्यात शिरत नाही. फक्त जाणून घ्या की स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर, आणि या सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार, याच्यावरती कशाचा कशाचा वास आहे. कारण ती व्यक्ती जेव्हा कृष्ण भावनेमध्ये नाहीये तेव्हा त्याच्यावरती पूर्णपणे लस्ट म्हणजे काम वासना, आणि त्याच्यावरती काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्या षड्रिपूंनी अटॅक केलेला आहे. आणि म्हणून या मन, बुद्धी आणि इंद्रिय या सगळ्यावरती अशा प्रकारे त्याचा स्तर असल्यामुळे, या वासनेचा स्तर असल्यामुळे तो स्वतःलाच करता समजतो. कारण तो त्या मिथ्या अहंकाराखाली आलेला आहे. कारण त्याला भगवंतांचं स्मरण झालेलं आहे, विस्मरण झालेलं आहे. त्याला आध्यात्मिक भावनेचं विस्मरण झालेलं आहे. तो फक्त त्या भौतिक प्रकृतीच्याच प्रभावाखाली जगतोय. येतंय लक्षामध्ये? काही काही अडचण आहे समजायला? काही कठीण जात आहे? नाही नाही, येते लक्षात. समजतंय? हो. हा. आपण पुढे अजून पुढच्या अध्यायांमध्ये अजून याचा उल्लेख येणार आहे. पुन्हा पुन्हा याचा उल्लेख येईल. पण इथे आपल्याला जाणून घ्यायचंय, जी व्यक्ती अज्ञानी आहे, जी कृष्ण भावने, इथे 2 व्यक्तींचा तुलना दाखवली आहे. जी अज्ञानी व्यक्ती आहे की जिला कृष्ण भावनेविषयी काही ज्ञान नाहीये, आणि जी व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये, जे आपण आधीच्या श्लोकामध्ये जाणलं की ती व्यक्ती त्याच्या आचरणाद्वारे इतर व्यक्तींना त्या कृष्ण भावनेमध्ये आणू शकते. परंतु ही व्यक्ती कोण असते भौतिकतेमधली? ती पूर्णपणे त्या प्रकृतीच्या आहारी गेलेली आहे. ती फक्त त्या भौतिक काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंनी वेढलेली आहे. आणि त्याच्यामुळे तो आत्मा एंटँगल झालेला आहे. जसं आपण आधी म्हटलं, त्या आत्म्याला आत्मिक अन्नाची गरज आहे. त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्नाची गरज आहे. पण ते अन्न हा मनुष्य देऊ शकत नाही, कारण तो अजाण आहे त्याच्या बाबतीत. कारण त्याला भगवंतांचंच विस्मरण झालेलं आहे. त्याच्यामुळे तो फक्त मिथ्या अहंकाराखाली स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जगतो.
तिथे कुठेच भगवंता, तिथे कृष्ण मिसिंग आहेत पूर्णपणे. येत आहे लक्षात? हम्म. येस. आणि माताजी हे शेवटचं हे होतं कुठं बरं? शाश्वतचा इथे अर्थ काय होतो? शाश्वत म्हणजे खरं, की मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या शाश्वत समान. शाश्वत म्हणजे कुठल्याही प्रकारे नश्वर आणि शाश्वत. जसं आपण म्हणतो की स्पिरिच्युअल वर्ल्ड हे शाश्वत आहे. आध्यात्मिक, जी काही आध्यात्मिक प्रकृती आहे ही शाश्वत आहे. भौतिक प्रकृती आहे ही अशाश्वत आहे. कारण ही ही टेम्पररी आहे. दुःखालयम अशाश्वतम. कारण इथे कशाचाही खात्री नाही देऊ शकत. पण जेवढा भगवंतांच्या स्पिरिच्युअल वर्ल्ड म्हणजे आध्यात्मिक याच्यामध्ये सच्चित आनंद, सत म्हणजे शाश्वत आहे, खरं आहे, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि संपूर्ण आनंदमय असं ते भौतिक, असं ते आध्यात्मिक जग आहे. भौतिक जग हे कुठेतरी अशाश्वत आहे आणि म्हणून शाश्वत म्हणजे ट्रू का, खरं का? येस, सत्य, सत्य, सत्य. शाश्वत, अच्छा, सत्य. म्हणजे सत्य. येस, ऍब्सोल्युटली, सत्य, नष्ट न शाश्वत, होणार. हरे सत्य, कृष्ण. खात्रीपूर्वक सत्य, असं हा संबंध. नष्ट न होणार. हरे कृष्ण प्रभूजी. नष्ट न होणार, कायम एक्झॅक्टली, स्थितीत नश्वर राहणार नाहीये. असं. जसं आपण म्हणतो की आत्मा हा शाश्वत आहे. अविनाशी बरोबर. आहे आणि शरीर हे नश्वर आहे. कारण आत्मा हा भगवंतांचाच अंश आहे. पण शरीर जे म्हटलं की पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल, याचं शरीर हे नश्वर आहे, हे अशाश्वत आहे. त्यामुळे हे दुःखालयम अशाश्वत, म्हणजे भौतिक युगामध्ये आपण जगतोय हे सगळं टेम्पररी आहे. तुम्हाला जी सुख मिळतायत ही सगळी अशाश्वत आहे. तुम्हाला थोड्या काळासाठी मिळतायत. ही काय म्हणतो ना आपण ते राजस्थानमध्ये की माझ्या त्या प्रदेशांमध्ये कसे आपल्याला ते पाण्याचे झरे दिसतात आणि ते कसे मिथ्या असतात, तसं हे अशाश्वत दुःखालय. मिराज. एक्झॅक्टली, मिराज म्हणतात तसं आहे ते. पण हे स्पिरिच्युअल वर्ल्ड जे आहे, आध्यात्मिक आहे, हे शाश्वत आहे आणि तो संबंधही शाश्वत आहे भगवंतांची. जे आपण 10व्या अध्यायात पुढे जाऊ की संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, हा जो संबंध आहे भगवंतांशी असणारा, हा शाश्वत आणि अतिशय न संपणारं असं हे नातं आहे. आणि म्हणूनच तर भगवंतांना आपली काळजी आहे. ते आपल्याला हे ज्ञान देत आहेत आणि आपल्याला आध्यात्मिक स्तरावरती उन्नत करू पाहतात. तत्ववित्तू हरे महाबाहू कृष्ण माताजी. विभागयो हरे गुणागुणेश कृष्ण माताजी, मी वाचू? मत्वान सज्जते. हा प्रभूजी वाचा. हरे कृष्ण प्रभूजी. येस. श्लोक पण वाचतो जर. येस, 28वा श्लोक आहे प्रभूजी. हो आहे, माझ्याकडे बुक आहे सर. चालेल चालेल, त्याच्यातनं वाचा. येस. तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयो गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हरे कृष्ण. पुढे शब्दार्थ वाचू ना हे. हा, शब्दार्थ आणि अर्थ. तात्पर्य. येस. हे महाभाहो अर्जुन, ज्याला परमसत्याचे ज्ञान आहे तो इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिपूर्ण कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. तात्पर्य: परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य प्राकृतिक संगतीमुळे होणाऱ्या आपल्या विचित्र विचित्र अवस्थेला जाणतो. तो जाणतो की आपण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांचे अंश आहोत आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असू नये. आपण स्वरूपतः सच्चिदानंद भगवंतांचे अंश आहोत आणि कोणत्या तरी कारणास्तव आपण सर्व जीवनाच्या भौतिक संकल्पनेमध्ये गुरफटलो गेलो आहोत. त्याच्या विशुद्ध स्वरूपात त्याला आपली सर्व कर्मे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये नियोजित करावयाची असतात. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संलग्न करतो आणि अनुषंगिक व अस्थायी असणाऱ्या भौतिक इंद्रियांच्या कर्मापासून तो स्वाभाविकपणेच अनासक्त होतो. तो जाणतो की आपले भौतिक बद्ध जीवन हे भगवंतांच्या परम नियंत्रणाखाली आहे. म्हणून तो कोणत्याही प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियांमुळे विचलित होत नाही. सर्व प्रकारच्या भौतिक प्रतिक्रिया या आपल्याला भगवत कृपेमुळेच प्राप्त झाल्या आहेत, असे तो म्हणतो. श्रीमद भागवताप्रमाणे जो परमसत्य ब्रह्म, परमात्मा, पुरुषोत्तम आणि श्री भगवान या तीन विविध स्वरूपांना जाणतो त्याला तत्ववित्त
म्हटले जाते, कारण त्याला परमसत्याशी संबंधित आपल्या वास्तविक स्थितीचे ज्ञान असते. हरे कृष्ण हरे माते. कृष्ण प्रभूजी, हरे कृष्ण, धन्यवाद. आणि म्हणून अशी व्यक्ती परम सत्याचं ज्ञान, की ज्याला जसं आपण म्हटलं गुह्य गुह्यतर आणि गुह्य सर काय म्हणतात राजगुह्य ज्ञान, ते गुह्य ज्ञान भगवंतांनी जे दिलं दुसऱ्या अध्यायात, की मी शरीर नाही आत्मा आहे, तर भगवंतांनी अर्जुनाला ज्या प्रकारे त्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, ज्या प्रकारे जेव्हा त्याच्या मनामध्ये आलं की मी हे सगळं पाप करणार आहे, तेव्हा ते म्हणतात अरे तू ज्याला मारणार आहेस ते शरीर नाही आत्मा आहे, आणि हा आत्मा अविनाशी आहे. कारण नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावका, तू या आत्म्याला काहीच करू शकत नाही, या आत्म्याला चिरू शकत नाही, कापू शकत नाही, काहीच करू शकत नाही. आणि म्हणूनच परम सत्याचं हे सत्य जो जाणतो आहे, म्हणून आपण म्हटलं की देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यती. हा धीर मनुष्य आहे ना, हा जाणतोय की हा आत्मा या देहातून अविरत प्रवास करतो, आणि ह्या आत्म्याला कधी ना कधीतरी तो जीर्ण देह टाकून दुसरा देह धारण करायचा, हे सत्य हा जाणतोय. आणि म्हणूनच असा मनुष्य प्राकृतिक संगतीमुळे होणाऱ्या आपल्या विचित्र अवस्थेला जाणतो. तो जाणतो की आपण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांचे अंश आहोत, आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असू नये. कारण म्हणूनच त्याला जसं भगवंत म्हणतायत ममई वांशो जीव लोके जीव भूत सनातना, कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. जे गुह्यतरम ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे की आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. कारण जसं मी म्हटलं की याला चैतन्य महाप्रभूंनी म्हटलंय अचिंत्य भेदाभेद, याच्यामध्ये पुन्हा द्वैत आणि अद्वैतवाद आहे, ज्याच्यात आपण शिरायला नको. पण जिथे भगवंत सांगतात, जिथे सांगितलेलं आहे की द्वैतवादी आपण भगवंतांसारखे आहोत म्हणून आपण भगवंत नाही, भगवंतांसारखे गुणांप्रमाणे आहोत, क्वालिटेटिव्हली आहोत, पण परिमाणात्मक नाही, क्वांटिटेटिव्हली नाही. पण त्यांचे अंश नक्कीच आहोत. आपण स्वरूपतः सच्चिदानंद भगवंतांचे अंश आहोत, आणि कोणत्या तरी कारणास्तव आपण सर्व जीवनाच्या भौतिक संकल्पनेमध्ये गुरफटलो गेलो आहोत. कशामुळे? तर कर्मामुळे. या संकल्पना कशाच्या आहेत? तर या कारणास्तव, म्हणजे कारण मनुष्य या कर्माने बद्ध होतो आहे. जसं आपण आधीच्या श्लोकांमध्ये जाणलं की ते जर कर्म भगवंतांना अर्पण केलं, त्या कर्माची फळच भगवंतांना अर्पण केली, तर मनुष्य बद्ध होण्याचा प्रश्नच येत नाही. पण ते जाणायला सुद्धा मनुष्याला तितकी पातळी, मग त्याच्यासाठी मनुष्याला भगवंतांनी निवडावं लागतं. हो, कारण म्हणूनच सगळेच त्या पातळीवरती म्हणून प्रगती करू इच्छित नाहीयेत, ज्यांना माहितीच नाहीयेत भगवंत कोण आहेत आणि जाणायचंही नाही. अशा व्यक्तींचा प्रश्नच वेगळा आहे. अशा व्यक्तींविषयी न बोलणंच इष्ट. कारण भगवंत पुढेही जाऊन सांगतायत की मग सत्व रज आणि तमोगुणातल्या व्यक्ती या भगवंतांना जाणूच शकत नाही. 4 प्रकारच्या अशा व्यक्ती आहेत की ज्या नराधम आहेत, मूर्ख आहेत, राक्षस आहेत, आसुरी प्रवृत्तीच्या आहेत, त्यांचं काहीच करू शकत नाही. आणि म्हणून हे जे कर्म आहे, या कर्माने आपण गुरफटलो गेलोय. कशामध्ये? तर या प्रकृतीमध्ये 84 लक्ष योनींमध्ये मनुष्य सतत जन्म घेतोय, कारण कर्म करतोय, कर्माची फळं उपभोगतोय, आणि मग त्या कर्माच्या फळांच्या उपभोगामुळे कशामुळे तरी त्या कर्मात बद्ध होतोय, आणि म्हणून मग त्याला पुन्हा त्या भौतिकतेमध्ये जन्म मिळतो. आणि म्हणूनच हे सगळं कोण जाणतोय? जेव्हा तुम्ही या कृष्ण भावनेमध्ये याल, तेव्हा तुम्हाला या गोष्टींचं ज्ञान होईल की हा सगळा कर्माचा खेळ आहे. आणि म्हणून त्याच्या विशुद्ध स्वरूपात त्याला आपली सर्व कर्मे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये नियोजित करावयाची असतात. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संलग्न करतो, आणि अनुषंगिक अस्थायी असणाऱ्या भौतिक इंद्रियांच्या कर्मांपासून तो स्वाभाविकपणेच अनासक्त होतो. त्याला कुठेतरी अनासक्त व्हायचं असतं, कारण भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. श्रद्धा मनामध्ये निर्माण झाली की भगवंत कोण आहेत जाणायचंय, कृष्णांना जाणायचं आहे, ते पुढे जाऊन कशा प्रकारे? तर साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती. म्हणूनच तो कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींपासून, भौतिकतेपासून तो स्वतःला अनासक्त करतोय, तेव्हाच कुठेतरी त्याच्या तोंडामध्ये, त्याच्या मुखामध्ये ती रुची, भगवंतांच्या नामस्मरणाची रुची तयार होईल. ती रुची त्याच्या मुखावर येईल, मग ती निष्ठा कुठेतरी ठाम होईल, रुची, निष्ठा, आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती.
मग तो जो भाव आहे ना, तो भाव महत्वाचा आहे. जसं गोपी भगवंतांच्या प्रेमामध्ये आहेत आणि त्या गोपिकांमध्ये राधा ही भगवंतांची, राधा राणी ही भगवंतांची अतिशय जवळची आहे. मग तो जो माधुर्य रस आहे तो आपल्या आपल्या काय म्हणतात ना, आकलन शक्तीच्या पण पलीकडे आहे. अशा प्रकारे म्हणजे त्या गोपी इतक्या ब्रह्मांवरती ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली, त्यांच्यावर रागवल्या की तुम्ही पापण्या का निर्माण केल्या, की त्या पापण्या लवल्यामुळे आम्ही भगवंताला बघू शकत नाहीये. इतकी ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती, भगवंतांशी जो संबंध असतो तो पूर्णपणे भगवंतांशी प्रेमाचा संबंध असतो. आणि म्हणूनच तिथे आपल्याला जाणायचंय की श्रीमद भागवताप्रमाणे जो परमसत्य ब्रह्म, परमात्मा, पुरुषोत्तम आणि भगवान या तीन स्वरूपांना जाणतो त्याला तत्ववित्त म्हटले. कारण त्यांनी हे तत्व, भगवंतांना जो तत्वतः जाणतो, पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की काही श्लोकांमध्ये ज्याचा बहुनाम सर्व नामनते, की या भगवंतांना तत्वतः कोण जाणतोय. मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो. जे ब्रह्म म्हणून भगवंतांना जाणतायत, जे पुरुषोत्तम भगवान, जे वैकुंठामधलं भगवंतांचं स्थान आहे, हातामध्ये शंख चक्र गदा आणि कमळ आहे, हे परमात्मा स्थान हे वैकुंठातलं. आणि भगवान जे आहे, हे भगवान हे मनमोहक असं श्यामसुंदर रूप, ज्याच्या हातामध्ये बासरी आहे आणि डोक्यावरती मोराचं पीस आहे, असं ते मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे, ज्याच्याशी मनुष्य संलग्न होतो. आणि म्हणून या तिन्ही रूपांना जो जाणतो त्याला परमसत्याशी संबंधित आपल्या वास्तविक स्थितीचं ज्ञान असते. तो आपली पोझिशन जाणतो. तो दास, की मी भगवंतांचा सेवक आहे. आणि ही पोझिशन त्याने भोगता नाही, तो अहमपणा नाही दाखवत. त्याचा अहमपणा त्यांनी कधीच बाजूला ठेवलेला असतो. त्यांनी त्या जागी भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं, तत्वतः भगवंतांना जाणलेलं असतं. आणि म्हणून त्याला त्या वास्तविक स्थितीचं ज्ञान असतं. प्रकृते गुण सम्मूढ सज्जते संजते गुणकर्मसु तान कृत्स्न विदो मदान कृत्स्न वित्स्न कृष्ण विघ्न विचालयेत. येस प्रभूजी, वाचायचंय तुम्हाला? हरे कृष्ण. हो, हो, वाचतो. कुणाला इतरांना जरी ठीक आहे. हवं असेल तरी वाचू शकता. वाचू कुणाला का? इच्छा आहे तर हा वाचू दे प्रभूजी, मग तुम्ही वाचा. आपण चालेल. असं करूया म्हणजे पुढच्या क्लास पासून की असं आपल्या अल्फाबेटिक प्रमाणे आपण सगळेजण वाचत जाऊ. नक्की म्हणजे नक्की प्रत्येकाने हा वाचा, म्हणजे खूप ते आनंद मी आहे. वाचू मी वाचू सगळेजण असं होत सेवा. नाही अगदी आणि काही हरकत सगळं नाही. व्यवस्थित होईल हा. काही हरकत नाही, काही हरकत नाही. एकेकाने वाचा तुम्ही नक्कीच. चालेल. हरे आणि कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि आसक्त होतात. पण असे कर्म करणाऱ्यांकडे ज्ञानाचा अभाव असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानीजनांनी त्याला विचलित करू नये. तात्पर्य: अज्ञानी व्यक्ती स्थूल भौतिक भावनेशी आपले मिथ्या तादात्म्य करतात आणि ते भौतिक उपाधींनी पूर्णपणे ग्रासलेले असतात. हे भौतिक शरीर म्हणजे प्रकृतीची एक देणगीच आहे आणि जी शारीरिक चेतनेमध्ये अत्यंत आसक्त आहे त्याला मंद किंवा आत्मज्ञान नसणारा मूढ व्यक्ती असे म्हटले जाते. अज्ञानी जन शरीरालाच आत्मा समजतात व इतरांशी नातलग म्हणून शारीरिक संबंध ठेवतात. ज्या भूमीत त्यांना शरीर प्राप्त होते त्या भूमीलाच ते पूजनीय मानतात आणि ते धार्मिक कर्मकांडाच्या विधींनाच सर्व काही मानतात. अशा भौतिक उपाधी ग्रासलेल्या मनुष्याची सामाजिक राष्ट्रीयता आणि परोपकारवाद इत्यादी कार्य असतात. अशा उपाधींच्या प्रभावाने ग्रस्त झालेल्या व्यक्ती नेहमी भौतिक क्षेत्रातच गुंतलेल्या असतात. कारण आध्यात्मिक साक्षात्कार म्हणजे एक कल्पनाच आहे असे त्यांना वाटते आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार प्राप्तीमध्ये मुळीच स्वारस्य नसते. तरीही जे आध्यात्मिक जीवनात प्रगत झाले आहेत त्यांनी भौतिकतेने ग्रासलेल्या अशा व्यक्तींना विचलित करण्याचा प्रयत्न करू नये. त्यापेक्षा एखाद्याने स्वतःचे आध्यात्मिक कर्म शांतपणे करणे हेच उत्तम आहे. असे मोहित व्यक्ती अहिंसा आणि तत्सम सांसारिक परोपकारी कर्मे इत्यादींसारख्या जीवनाच्या प्राथमिक भौतिक तत्वांमध्ये निमग्न होऊ शकतात. अज्ञानी मनुष्यांना कृष्ण भावना भावित कर्माचे महत्व असू शकत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सल्ला देतात की आपण त्यांना विचलित करण्यामध्ये आपला मौल्यवान वेळ व्यर्थ दवडू नये. पण भगवत भक्त हे भगवंतापेक्षाही दयाळू आहे.
कारण त्यांना भगवंताचा यथार्थ हेतू समजतो. यास्तव ते या प्रकारचा धोका पत्करतात. इतकेच काय तर ते अज्ञानी मनुष्याकडे जाऊन त्याला कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये संलग्न करण्याचा प्रयत्न करतात. कारण कृष्ण भावनाभावित होऊन कर्म करणे हे मनुष्यासाठी अत्यावश्यक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर इथे आपल्याला प्रभुपादांनी याचा अर्थ सांगितलाय. भगवंत सांगतायत हो की जसं आधीच्या श्लोकांमध्ये की जरी हे लोक करत नसतील तरी तुम्ही त्यांना थांबवू नका त्या गोष्टी करण्यापासून. ते हळूहळू येतील त्या कृष्ण भावनेमध्ये. कारण कसं असतं, फायनली नॉलेज एनलाइटन्स यू. तुम्हाला ज्ञान पुढे नेत असतं आणि ज्या प्रकारे तुमचं ज्ञान वाढेल त्याप्रमाणे जसं जसं ज्या ज्या गोष्टींविषयीचं ज्ञान होतं, ज्या ज्या गोष्टींविषयीची जाणीव होते, त्या प्रकारे तुमच्या आचरणामध्ये तुम्ही त्या गोष्टी आणता. जसं जसं तुम्ही गीता जाणताय, जसं जसं तुम्ही गीतेविषयीचा पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा, चौथा, पाचवा, जेव्हा तुम्ही 18 अध्याय गीतेचे सगळे जाणताय, तेव्हा तुमच्या स्वतःमध्ये बदल झालेला तुम्ही स्वतः अनुभवाल. आणि त्याच्यामुळे यासाठी कोणावर कुठली गोष्ट आपण लादू शकत नाही. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की जे शारीरिक येतनेमध्ये आहेत, कारण कसं आहे की त्यांना आत्म्याविषयीचं ज्ञान नाहीये. कारण ही चेतना ही सगळ्या शरीरभरची चेतना पोहोचवलेली आहे. आणि ही चेतना या आत्म्यामुळे ही ही गोष्टींमुळे अजाण आहे या व्यक्तींसाठी. आणि ती गोष्ट ती मानायलाही तयार नाहीत, कारण त्यांचा तेवढा अभ्यासही नाहीये. कारण ते कुठल्या उपाधींना, कारण त्यांना कुठेतरी शारीरिक भावनेशी ते निगडित आहेत की मी असा असा आहे, मी नगरसेवक आहे, मी इथे या पदावरती आहे. म्हणजे ते पद त्यांच्यासाठी मुख्य आहे. कारण अशा भौतिक उपाधींनी ग्रासलेला मनुष्य सामाजिक, राष्ट्रीयता, परोपकार, मग त्याच्यामध्ये सोशल कार्य करतात, बरीच चांगली कार्य करतात. त्यांना थांबवू नका तुम्ही ते करण्यापासून. ते हळूहळू का होईना या भावनेमध्ये येतील, परंतु त्यांना विचलित करू नका असं भगवंत सांगतायत. बघा की इथे सांगितलंय, तरीही ते जे आध्यात्मिक जीवनात प्रगत झाले आहेत, त्यांनी भौतिकतेने ग्रासलेल्या अशा व्यक्तींना विचलित करण्याचा प्रयत्न करू नये. त्यापेक्षा एखाद्याने स्वतःचे आध्यात्मिक कर्म शांतपणे उत्तम प्रकारे करावे. कारण की नाही त्याला जमत आहे ना, तर त्याच्या आध्यामध्यात न जाता त्याच्यावर लादू नका ते. आणि अशा प्रकारे मोहित व्यक्ती अहिंसा आणि तत्सम सांसारिक परोपकारी कर्मे इत्यादींसारख्या जीवनाच्या प्राथमिक भौतिक तत्वांमध्ये निमग्न होऊ शकतात. आणि मग ते स्वतःला त्याच याच्यामध्ये गुंतवून ठेवतात. पण याच्याही पुढे जाऊन इतकं छान प्रभुपादांनी इथे सांगितलंय, आणि प्रभुपाद प्रत्यक्ष याचं उदाहरण आहे. अज्ञानी मनुष्यांना कृष्ण भावना भावित कर्माचं महत्व असूच शकत नाही. म्हणून भगवंत म्हणतायत की तुम्ही त्यांना त्या गोष्टीविषयी सांगण्यात वेळ दवडू नका असं भगवंत सांगतायत. पण भगवंतांपेक्षाही भगवंतांचे भक्त दयाळू आहेत असं इथे सांगितलंय. की कारण त्यांना भगवंत कोण आहेत ते माहिती आहे. ज्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं आहे असे भक्त या लोकांना सुद्धा कृष्ण भावनेमध्ये आणू इच्छितात. कारण त्यांना कृष्णाला जाणून द्यायचंय, त्यांनाही त्या भावनेमध्ये त्यांना पोहोचवायचंय, असे आपले श्रीला प्रभुपाद आहेत. आणि या पूर्ण पॅरेग्राफचं उदाहरण म्हणजे आपले प्रभुपाद आहेत. कारण त्यांना भगवंतांचा यथार्थ हेतू समजतो. यास्तव ते या प्रकारचा धोका पत्करतात. ज्यांनी आपल्या गुरूंच्या आज्ञेसाठी फक्त भारतातच नव्हे तर तू परदेशात जाऊन सुद्धा कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजव. त्यासाठी 1 ते 15 दिवस त्या जलदूतावरून त्यांना 2दा हार्ट अटॅक येऊन गेले. आणि तिसरा अटॅक आला असता तर प्रभुपाद म्हणाले फक्त तो कृष्णच माझ्या बरोबर आहे. पण ती सगळी भगवंतांची इच्छा होती आणि भगवंतांची दृढ भावना मनामध्ये होती. म्हणून त्यांनी तो धोका पत्करला. आणि त्या 70व्या वर्षी सुद्धा जलदूतावरून ते बॉस्टनला गेले. आणि तिथे त्या परदेशामध्ये परकीय अशा देशामध्ये ना कोणी त्यांना आणायला आलेलं होतं, 40 रुपये खिशामध्ये होते. परंतु अशाही ठिकाणी त्यांनी इस्कॉन सारखी संस्था पहिल्यांदी 1966 मध्ये न्यूयॉर्कला उभारली. आणि असे आपले प्रभुपाद इतका धोका त्यांनी भगवंतांसाठी पत्करलाय. म्हणून तर भगवंत हे भक्त वत्सल आहेत. आणि म्हणूनच भगवंतांना भक्त हे नेहमी स्पेशल आहे. आणि म्हणूनच इतकंच काय, ते अज्ञानी मनुष्याकडे जाऊन त्याला कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संलग्न करण्याचा प्रयत्न करतात. कारण कृष्ण भावना भावित होऊन कर्म करणे हे मनुष्यासाठी किती आवश्यक आहे हे तीच व्यक्ती जाणू शकते. आणि म्हणूनच कितीतरी हिप्पी लोक, कितीतरी आपण बघतो की जे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेला, की जिथे सामान्य मनुष्य उभाही राहू शकणार नाही अशा ठिकाणी प्रभुपादांनी काम केलंय. आणि अशा ठिकाणी मुलांना, युवा लोकांना, 10,000 युवा लोक आपल्या बरोबर, त्यांच्या बरोबर, की त्यांना ना महाभारत माहिती होतं ना कृष्ण माहिती होते, फक्त प्रभुपाद माहिती होते. आणि आम्ही
आम्ही या माणसाला फॉलो करणार, आम्ही यांना फॉलो करणार, आणि प्रभुपादांना फॉलो केलं आणि त्या कृष्ण भावनेमध्ये ते स्वतःला रुजवत गेले. म्हणूनच म्हणून प्रभुपाद म्हणतात की ठीक आहे, असंही करतोय ना की प्रसादासाठी येत आहेत तर ठीक आहे, परंतु त्याही भावनेमध्ये हळूहळू का होईना त्यांच्यामध्ये ती भावना निर्माण होईल. आणि म्हणूनच भगवंतांपेक्षा भक्त दयाळू आहेत असं सांगितलंय, की जे भगवंतांना अगदी यथार्थ जाणतात म्हणून ते तितकी रिस्क घेऊ इच्छितात, कारण त्यांना माहितीये की भगवंतांशी नातं जोडण्याचं महत्व काय आहे. कारण म्हणूनच ते कृष्ण भावना प्रत्येकामध्ये दृढ करू इच्छितात. हरे माताजी, कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, हा 28वा जो श्लोक आहे ना, त्यात ते हा तत्वविद, तत्वविद म्हणजे ते तीन यांना आपण जाणलं, तर हा ते हा जे दिले जरा ते अजून एकदा थोडं सांगता का? नक्की नक्की. म्हणजे हे जे 28 मध्ये येस येस हा म्हणजे जो परम सत्य श्रीमद ब्रह्म. भागवताप्रमाणे जो परम हा, सत्य ब्रह्म, परमात्मा पुरुषोत्तम आणि श्री भगवान या तीन विविध स्वरूपांना जाणतो. हे आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं माताजी, की भगवंतांना जाणणं म्हणजे काय, की कसं आपण जाणलं की कृष्ण हे कोण आहेत, तर कृष्ण हे षट ऐश्वर्याने नटलेले आणि भगवंत आहेत. तर हे भगवंत सगळ्यांनाच माहिती असं नाही, तर प्रत्येकाला भगवंतांना जाणायचं आहेच किंवा नाहीच. तर कृष्णांना जाणायचंय म्हणजे नक्की काय जाणायचंय, तर कसं आहे की आपली इंद्रिय जी आहेत ना, ही आपली इंद्रिय सदोष आहेत. जरी भगवंत समोर येऊन उभे राहिले तरी आपण ओळखू नाही शकणार त्यांना की हे कृष्णच आहेत म्हणून, कारण आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत. जसं आपण एखादी सफरचंद खाल्लं आणि तो भाग आपण ठेवून दिला, तर तो मागे असल्यामुळे आपल्याला ते सफरचंद अख्खच दिसेल, आपल्याला तो मागे गेल्याशिवाय दिसणार नाही ते. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की भगवंतांपासून आलेलं हे सत्य म्हणजे चैतन्य, भगवंतांचं परमात्मा हे स्वरूप आणि भगवंतांचं भगवान हे स्वरूप, ही भगवंतांची तीन स्तरावरची भगवंतांची ही स्वरूप आहे. म्हणून याच्यासाठी सांगताना प्रभुपादांनी उदाहरण खूप छान दिलेलं आहे, की एखादा मनुष्य सकाळी उठतो आणि खिडकी उघडतो आणि मग तो म्हणतो की दिवस उजाडलाय. तो तेवढ्या वेळ थांबतो की चला दिवस उजाडलाय, आपली आपली कर्म सुरू करायची. एखादी व्यक्ती पुढे जाऊन बघतो की हा दिवस उजाडलाय पण हा प्रकाश आलाय कुठून. मग तो त्या सूर्याकडे बघतो आणि तो सूर्यापासून प्रकाश आलेला आहे, तिथपर्यंत तो थांबतो. त्याच्या पुढे जाऊन ज्या व्यक्तीला औत्सुक्य असतो तो सूर्याच्या त्या सूर्यावर जाण्या इतपत सुद्धा तयार असतो, की ह्या सूर्य म्हणजे आहे तरी कोण. हे झाले स्तर आणि हे झाली स्वरूप. आणि म्हणून या तत्वविद भगवंतांना अशा प्रकारे भगवंतांपासून आलेलं चैतन्य म्हणजे ब्रह्म, म्हणून आपण म्हणतो परब्रह्म आणि ब्रह्म. ब्रह्माला वेगवेगळी डेफिनेशन्स आहेत. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण सुद्धा होऊ शकतं, ब्रह्म म्हणजे आपण की जे चैतन्य आलेले परब्रह्मापासून, आणि ब्रह्म हे भगवंतांपासून आलेलं चैतन्य यालाही म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जे परमात्मा जे आहे रूप, हे भगवंतांचं वैकुंठ म्हणजे भगवंतांच्या पुढच्या म्हणजे आपण म्हणतो की शंख चक्र गदा आणि कमळ ज्यांच्या हातामध्ये असं चार भुजाधारी रूप आहे भगवंतांचं, ते वैकुंठामधली रूप आहे भगवंतांचं. आणि त्याच्याही पुढे जे गोलोक वृंदावनामधलं भगवंतांचं रूप आहे ते मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे. मग हे तिन्ही जाणणारी लोक वेगवेगळ्या स्तरावरची आहेत, ही आध्यात्मिक स्वरूपात वेगवेगळ्या स्तरावरची आहेत. ज्यांना जाणायचंय ते पुढे जात आहेत अजून, आणि अजून मग जसं भगवद्गीता जाणतायत तसं भागवताचा पण अभ्यास करतायत, चैतन्य चरितामृताचा पण अभ्यास करतायत, कारण त्यांच्या मनामध्ये श्रद्धा ठाम आहे की कृष्ण आहेत. जसं प्रल्हाद महाराजांना म्हटलंय स्थिताधीर मुनी, स्थिर व्यक्ती की जी अगदी दृढ आहे भगवंतांच्या सेवेमध्ये. आणि म्हणून भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे की ब्रह्म असू दे, परमात्मा असू दे किंवा भगवान असू दे, ही भगवंतांची स्वरूप आहेत वेगवेगळी. गेलं लक्षात माताजी? हो हो हो. ठीक हरे आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तर आपण पुढे जाऊया. तर अशा प्रकारे या सुंदर असं हे उदाहरण आणि प्रभुपादांनी खूप सुंदर समजावलेलं आहे. प्रभुपाद प्रत्यक्ष याचे उदाहरण आहेत की प्रभुपादांनी भरपूर संकटांना तोंड दिलं आणि भरपूर काय म्हणतात ना त्याला की चॅलेंजेस स्वीकारले, पण आपल्या गुरूंची आज्ञा होती की तू, गुरूंनी सांगितलेलं तू पुस्तक लिही आणि छाप, की फक्त भगवान प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही कृष्ण भावना रुजवायची आहे. हे ठाम असं काय म्हणतात मिशन हातामध्ये घेऊन प्रभुपाद पुढे जात होते. आणि तेच मिशन आता प्रभुपादांचे सगळे पार्षद आणि शिष्यगण इस्कॉनच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनामध्ये ही कृष्ण भावना रुजवण्याचं कार्य पुढे चालू. माताजी, तुम्ही पण खूप छान सांगता.
धन्यवाद माताजी, धन्यवाद. सगळी कृष्णाची कृपा आहे आणि हे अभ्यास आहे माताजी. बाकी काही नाही. ज्ञान हा देण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न असतो. हरे कृष्ण. धन्यवाद. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्म चेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युध्यस्व विगत ज्वरः. कोणाला इच्छा आहे का वाचण्याची? कसं नाही तर प्रभूजी वाचतील. कोणी वाचा, एकेकाने वाचा. सायली माताजींना वाचू दे, मग वाचू. तुम्ही वाचा. ओके. म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण या ज्ञानाने युक्त होऊन मला तुझी सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा दावा न करता आणि आलस्यरहित होऊन युद्ध कर. तात्पर्य: भगवद्गीतेचे प्रयोजन या श्लोकात स्पष्ट करण्यात आले आहे. भगवंत असा उपदेश देतात की जणू काही लष्करी शिस्तीला अनुसरून स्वकर्तव्य कर्तृत्वान कर्तव्यांचे पालन करण्याकरता मनुष्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाले पाहिजे. अशा प्रकारच्या आदेशाने गोष्टी थोड्या कठीण होऊ शकतील, तरीही श्रीकृष्णांवर पूर्णपणे विसंबून कर्तव्य पालन केलेच पाहिजे. कारण जीवाची तीच स्वरूप स्थिती आहे. भगवंताच्या सहकार्याविना जीव स्वतंत्रपणे आनंदी होऊ शकत नाही. भगवंतांच्या इच्छेच्या अधीन होणे ही जीवाची शाश्वत वैधानिक स्थिती आहे. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापती असल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश दिला. भगवंतांचे सदिच्छे प्रित्यर्थ मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे आणि त्याच वेळी स्वामित्वाचा दावा न करता आपण नियत कर्मांचे पालन केले पाहिजे. अर्जुनाला भगवंतांच्या आदेशाबद्दल विचार करावायचा नव्हता, तर केवळ त्याचे आज्ञेचे पालन करायचे होते. भगवंत हे सर्व आत्म्याचे आत्मा आहेत. म्हणून जो स्वतःचा विचार न करता संपूर्णपणे परमात्म्यावर अवलंबून तो असतो, किंवा दुसऱ्या शब्दात जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो, त्याला अध्यात्म चेतस असे म्हटले जाते. निराशी म्हणजे कर्मफलाची आशा न ठेवता मनुष्याने स्वामींच्या आदेशानुसार कर्म करणे होय. खजिनदार आपल्या मालकासाठी लाखो रुपये मोजतो, पण तो एकही पैशावर आपला दावा करीत नाही. त्याप्रमाणे मनुष्याने जाणले पाहिजे की जगातील कोणतीही वस्तू कोणा एका व्यक्तीच्या मालकीची नाही, तर प्रत्येक वस्तू भगवंतांच्याच मालकीची आहे. हे अंडरलाईन करायला पाहिजे. येस, हाच येस. मयी या हाच मयी या शब्दाचा खरा अर्थ आहे. अशा कृष्ण भावनेमध्ये जेव्हा मनुष्य कर्म करतो, तेव्हा निश्चितच तो कोणतीही गोष्ट स्वामित्वाचा दावा करीत नाही. याच भावनेला निर्मम अर्थात माझे काहीच नाही असे म्हटले जाते. शरीराच्या स्तरावर संबंधित असणाऱ्या तथाकथित नातलगांचा विचार न करता भगवंतांनी दिलेल्या या कठोर आदेशांचा पालन करण्यास जर कोणी नाखुश असेल, तर त्याने या नाखुशीचा त्याग केला पाहिजे. या प्रकारे तो वि विगत ज्वर अर्थात ज्वररहित किंवा आलस्यरहित बनतो. प्रत्येकाला त्याच्या गुणवत्तेनुसार आणि स्थितीप्रमाणे विशिष्ट प्रकारचे कर्म करावे लागते आणि सर्व कर्मांचे आचरण व वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन केले जाऊ शकते. त्यामुळे मनुष्य मोक्ष मार्गावर अग्रेसर होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. मला एक सेकंड.
हरे कृष्ण. तर आपण बघतो आहोत की कृष्ण भावना भावित कर्म, जसं या कर्मयोगामध्ये म्हटलंय की म्हणूनच की जिथे आपण आता या कर्मयोगाला जाणण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय की माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन मला तुझी सर्व कर्म अर्पित कर. मग इथे अर्जुनाला भगवंत स्पष्टपणे सांगतायत आता की लाभ इच्छा न ठेवता, स्वामित्वाचा दावा न करता, आलस्य रहित युद्ध कर. लाभ इच्छा म्हणजे फळांची अपेक्षा करू नकोस, आणि स्वामित्व की मी ते करतो आहे, की माझ्यामुळे आहे, मी युद्ध करतो आहे, माझ्या कर्तृत्वावर मी करतो आहे, हा दावा करू नकोस. आणि आलस्य रहित की तो आळस सोड, आळस झटक आणि तू युद्ध कर. या सगळ्या भगवंतांनी गोष्टींना अर्जुनाला पुरेपूर पटवलंय आणि सांगितलंय की भगवंत आता आज्ञा करतायत अर्जुनाला की तू हे, म्हणून पांडवांनी हे युद्ध का केलं, युधिष्ठिर आणि पांडवांनी हे युद्ध फक्त भगवंतांच्या इच्छेखातर केलं, की त्या अधर्माचा, अगदी कोपाला गेलेला अधर्म, कारण त्या दुर्योधनाला काय म्हणतात तर त्याला की विनाशकाले विपरीत बुद्धी, त्याला भगवंत म्हणजे कोण एकतर माहिती नव्हतं, आणि फक्त तो शारीरिक गोष्टींशी जडत होता, ज्या गोष्टी सांगितल्यात की मला ते राज्य हवंय, मला राज्य करायचंय आणि मला त्या राज्याचा स्वामी व्हायचंय. आणि तसंच धृतराष्ट्राचं होतं, धृतराष्ट्र कारण त्याला त्याचं स्वामित्व हवं होतं, राष्ट्राचं स्वामित्व, कारण त्याला फक्त अहंकार होता आणि तो खोटा अहंकार स्वतःही जपत होता आणि आपल्या मुलांवरही तोच त्यांनी मुलांकडूनही तीच सगळ्या गोष्टी केल्या होत्या आणि त्याचप्रमाणे दुर्योधनही वागत होता. आणि अशा प्रकारे बघा की कौरवांचं पूर्णपणे अधर्म असं वागणं होतं. पण इथेच आपल्याला पांडवांचं दिसतं, आणि इथे म्हणून भगवंतांनी ज्या अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू कशा प्रकारे युद्ध करायच, की ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये त्याच्या सगळ्या ज्या काही मनामधल्या शंका आणि त्या कारणांची भगवंतांनी कारण मीमांसा आणि त्याचं निराकरण केलेलं आहे, की तू असा विचार न करता तू असा विचार केला पाहिजेस. आणि म्हणूनच जणू काही लष्करी शिस्तीला अनुसरूनच स्वकर्तव्यांचे पालन करण्याकरता मनुष्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाले पाहिजे. अशा प्रकारच्या आदेशाने थोड्या कठीण होऊ शकतील तरी श्रीकृष्णांवर पूर्णपणे विसंबूनच कर्तव्य पालन केलं पाहिजे. मग त्याच्यातनं काट्यातनं जाणारा मार्ग असेल हो, कारण भले आपण म्हणतो ना की पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की सत्व, रज आणि तम, हे जेव्हा म्हणतो की सात्विक मनुष्य, मग जो स्वतःच्या तत्वांची आणि भगवंतांवर पूर्णपणे विश्वास की भगवंत आहेत, की ज्या प्रल्हाद महाराजांना भगवंत आहेत, दृढ निष्ठा होती, त्यांना आगीतनं जायला लागलं, त्या गरम तेलामधून जायला लागलं, मग भरपूर अवहेलना आणि भरपूर अशा त्या हिरण्यकश्यपूकडून भरपूर त्रास सहन करायला लागला. भले त्या गोष्टी असतील, परंतु भगवंतांवरची श्रद्धा किती दृढ होती, कारण जीवाची तीच स्वरूप स्थिती आहे. भगवंतांच्या सहकार्याविना जीव स्वतंत्रपणे आनंदी होऊ शकत नाही. भगवंतांच्या इच्छेच्या अधीन होणं ही जीवाची शाश्वत वैधानिक स्थिती आहे. कसं आहे ना की भगवंतांनी इच्छा करण्याची सूट दिलेली आहे मनुष्याला. मी जसं म्हटलं की मनुष्य हा पुढे जाऊन आपल्याला 7व्या अध्यायामध्ये आहे याचा उल्लेख, परा आणि अपरा शक्ती, कनिष्ठ शक्ती आणि ज्येष्ठ शक्ती. जी कनिष्ठ आहे ती भौतिक प्रकृती आणि ज्येष्ठ भगवंतांची आध्यात्मिक प्रकृती आहे. आणि आपण या आध्यात्मिक प्रकृतीचाच भाग आहोत, पण आपल्याला भगवंतांनी तटस्थ शक्तीवर ठेवलेलं आहे. तटस्थ अशा त्या तीरावरती, म्हणजे आपण त्या किनाऱ्यावरती आहोत की तुम्हाला भौतिकतेकडे वळायचंय का तुम्हाला आध्यात्मिककडे स्वतःचा विकास करायचा आहे, स्वतःला त्यामध्ये दृढ करायचा आहे. आणि या इच्छेची सूट भगवंतांनी दिलेली आहे, हे स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेले आहे, ज्याच्यात भगवंत अजिबात इंटरफिअर करत नाहीये. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात पण ही इच्छेची सूट जी आहे ना, ती इच्छा परिपूर्ण आणि इच्छा पूर्ण करणं मात्र पूर्णपणे भगवंतांच्या अधीन आहे. कारण उपद्रष्टा आणि अनुमंता की ती अनुमती भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पातळ देखील हलत नाही. आणि म्हणून आपण म्हणतो कितीतरी गोष्टी की मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, कारण की आपण भल्या गोष्टी प्लॅन करू पण भगवंतांची इच्छा असेल तरच त्या गोष्टी होतील. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापती असल्यामुळे भगवंत श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश दिला. आणि भगवंत सांगतायत की तू माझ्या प्रित्यर्थ युद्ध कर, हे मला अर्पण कर युद्ध. आणि तू एक क्षत्रिय आहेस तर या क्षत्रियाने आपलं कर्तव्य पुरेपूर बजावलं पाहिजे, आळस झटक मनातला. कारण भगवंत माहितीये की अर्जुनाला युद्ध न करण्याची ही सगळी कारणं तो सांगतो, त्याला युद्धच मुळात करायचं नाही. मग भगवंत त्याला अशा प्रमाणे सांगतात. आणि म्हणून भगवंतांच्या सदिच्छे प्रित्यर्थ मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे आणि त्याच वेळी स्वामित्वाचा दावा न करता आपल्या नियत कर्मांचं पालन यथेच्छ केलं पाहिजे.
अर्जुनाला भगवंतांच्या आदेशाबद्दल विचार करावयाचा नव्हता, तर केवळ त्याच्या आज्ञेचं पालन करावयाचं होतं, की भगवंतांच्या इच्छेखातर हे व्यवस्थितपणे युद्ध पार पाडायचं होतं. हे सर्व आत्म्यांचे, भगवंत हे आत्म्यांचे परमात्मा आहे, तो जो स्वतःचा विचार न करता संपूर्णपणे या परमात्म्यावर अवलंबून असतो. दुसऱ्या शब्दात जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो त्याला आध्यात्मिक चेतस, म्हणजे त्याला ह्या आध्यात्मिक चेतस म्हणजे तो स्वभाव, त्याचा मूळ स्वभाव, ती चेतना आध्यात्मिक चेतना आहे त्याची. आणि त्यांनी कर्मफलाची निराशी निर्ममू, निराशी म्हणजे कर्मफलाची आशा न ठेवता मनुष्याने स्वामीच्या आदेशानुसार कर्म केलं पाहिजे. आणि जो निर्ममो शब्द आहे पुढे काही, माझं काहीच नाही, की माझं काहीच नाही, जे आहे ते भगवंतांचे, सर्व कृष्णार्पणम, जे काही आहे ते भगवंतांपासूनच आहे. म्हणून भगवंतांनाच अर्पण करणं, जसं आपण त्या त्यागाच्या चक्रामध्ये बघितलं, कृष्णापासून कृष्णापर्यंत, अहो जे वेदांमधून सांगितलेलं आहे आणि ज्याचा अभ्यास करून आपण वरुण राजाची प्राप्ती करून मग जे अन्नधान्य मिळतं त्याचं नैवेद्य भगवंतांना दाखवल्यावर मग तो ग्रहण केला जातो, ती कृष्ण भावना आहे. आणि म्हणून भगवंतांनी दिलेल्या या कठोर आदेशांचं पालन करण्यास जर कोणी नाखुश असेल तर त्याने त्या नाखुशीचा त्याग केला पाहिजे. कारण शेवटी मग आपण म्हणतो ना की ज्याला त्याचं, शेवटी भगवंत सांगतायत आणि भगवंत काही इन्क्लाइन करतायत की ती त्याप्रमाणे भगवंतांनी डायरेक्शन दिलेले आहेत, नाही मी मला करायचंय तेच करायचंय, मग करा, मग केलं पाहिजे, तर ते काय आहे त्याचे भोगही भोगा. आणि म्हणून त्या नाखुशीचा, म्हणून जे योग्य आहे, भगवंत सगळंच देणार नाहीयेत तुम्हाला, जे पाहिजे ते नाही मिळत, जे योग्य आहे ते भगवंत नक्की देतात. आणि म्हणून जो विगत ज्वर अर्थात ज्वररहित, आलस्य रहित बनतो, की जो स्वतःच्या मनातला आळस पूर्णपणे झटकतो, प्रत्येकाला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे स्थितीप्रमाणे विशिष्ट प्रकारचं कर्म करावं लागतं, अशा सर्व कर्मांचं आचरण वर वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना होऊन केले जाऊ शकते. त्यामुळे मनुष्य मोक्ष मार्गावर अग्रेसर होऊ शकतो. म्हणून भगवंत सांगतात, भगवंतांनी काय केलंय, वर्णाश्रम पद्धती निर्माण केली, की इथे गुण आणि कर्म यानुसार ही पद्धती. म्हणून तुम्ही भले ब्राह्मण असू दे, क्षत्रिय असू दे, वैश्य असू दे, क्षुद्र असू दे, तुम्ही भगवंतांना अर्पण, तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकता आपल्या गुणवत्तेप्रमाणे. तो ब्राह्मण भले अगदी उच्च शिक्षित असेल, त्याच्याप्रमाणे क्षत्रियही तितकाच त्याच्या ह्याच्याप्रमाणे निपुण पाहिजे, वैश्यही असेल आणि क्षुद्रही आहे, कुणालाही कमी लेखलं नाहीये भगवंतांनी. तसंच ब्रह्मचार्याश्रमामध्ये, गृहस्थाश्रमामध्ये, तुम्ही या गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा कृष्ण भावना जपू शकता, की जे काही करता आहे ते मी भगवंतांसाठी करतो आहे. जे काही मला मिळालंय, आपण भगवंतांना नैवेद्य दाखवणं, जे काही नवीन आणतो, जे काही आणतो ते आपण बघा देवासमोर ठेवतो, आणि हीच कृतज्ञता आहे. दुसरं तिसरं काय हवंय, हो, ही मनातली कृतज्ञता आणि कर्मांचं आचरण हे अशा प्रकारे करणं, हे म्हणजेच मोक्ष मार्गावर कुठेतरी अग्रेसर होणार. येतंय लक्षात? काही प्रश्न आहे याच्याबद्दल? हरे कृष्ण. नाही. समजतंय सगळ्यांना? हो हो. ठीक, धन्यवाद. पुढे जाऊया. ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो अनसूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. हरे कृष्ण. प्रभूजीनं वाचायचं आहे, प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. हो येस, हरे कृष्ण. मी श्लोकांसह वाचतो. हम्म. Yes. नक्की प्रभूजी, छान प्रगती आहे तुम्हाला, मला खूप आवडलं, तर नक्की तुम्ही श्लोकही वाचा. नक्की नक्की. हरी बोल, हरी बोल प्रभूजी. हरे हे कृष्ण. मे मदम इदम नित्यम अनुष्ठितन्ति मानवा श्रद्धावन्तो अनुसयन्तो मुच्यन्ते ते अपि कर्मभिः. जे कोणी माझ्या आदेशानुसार आपले कर्म करतात आणि या उपदेशांचे द्वेषरहित होऊन श्रद्धेने अनुसरण करतात, ते सकाम कर्माच्या बंधनातून मुक्त होतात. तात्पर्य: पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा उपदेश म्हणजे संपूर्ण वैदिक ज्ञानाचे सार आहे आणि म्हणून ते अपवादरहित शाश्वत सत्य आहे. ज्याप्रमाणे वेद शाश्वत आहे त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचे हे सत्यही शाश्वत आहे. भगवंतांचा द्वेष न करता मनुष्याची या आदेशावर दृढ श्रद्धा असली पाहिजे. भगवद्गीतेवर भाष्य लिहिलेले अनेक तत्वज्ञानी आहेत, पण त्यांची श्रीकृष्णावर श्रद्धा नाही. असे लोक सकाम कर्माच्या बंधनातून कधीच मुक्त होणार नाहीत. परंतु भगवंतांच्या शाश्वत उपदेशांवर दृढ श्रद्धा असलेला सामान्य मनुष्य
जरी असे आदेश पाळण्यात असमर्थ असला तरी तो कर्मबंधनातून मुक्त होतो. कृष्ण भावनेच्या प्रारंभी मनुष्य हा भगवंतांच्या आदेशाचे पूर्णपणे पालन करू शकणार नाही, परंतु जो या सिद्धांताला विरोध करीत नाही, पराभव आणि निराशा यांची चिंता न करता आपले कर्म प्रामाणिकपणे करतो, तो निश्चितपणे कृष्ण भावनेच्या विशुद्ध स्तरापर्यंत उन्नती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, जसं मी म्हंटल, भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. म्हणून भगवंत म्हणतायत की जे नाही आहेत या भावनेमध्ये त्यांना तुम्ही थांबवू नका आणि त्यांना कुठल्याही प्रकारे डिस्करेज करू नका, कारण ती व्यक्ती हळूहळू का होईना नक्कीच या मार्गावरती स्वतःला दृढ करेल. भगवद्गीतेवर भाष्य लिहिलेले अनेक तत्वज्ञानी आहेत, पण त्यांची श्रीकृष्णावर श्रद्धा नाही. अहो, तुम्ही गीतेविषयी लिहिताय पण भगवंतांवर श्रद्धा नाहीये तर काय उपयोग आहे? आडातच नाही ते पोहऱ्यात कुठून येणार? तुम्ही जे काही करताय ते कॉन्कॉक्शन्स करतायत. म्हणून तर प्रभुपाद म्हणतायत की जी जशी आहे तशी. प्रभुपादांनी यात कुठलाही बदल केलेला नाही. प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये अनेक उदाहरणं दिलेली आहेत, पण ते भगवंतांचं जे तत्व आहे आणि भगवंतांनी जे भगवद्गीतेतून उपदेश सांगितलेला आहे तो तंतोतंत आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे, जो प्रभुपादांनी या भगवद्गीतेद्वारे. आणि म्हणूनच ती जशी आहे तशी. जसं ते आंब्याचं फळ असतं झाडावरून जसंच्या तसं टोपलीमध्ये जाऊन आपल्याला जसंच्या तसं मिळतं, ते कुठेही काही पडून खराब होत नाही. जर त्याने टाकलं गेलं किंवा इकडे तिकडे झालं मलिन होऊ शकतं. तसंच त्याप्रमाणे ते जर वेगवेगळ्या प्रकारे आयडिओलॉजीज जर प्रत्येकाने सांगितल्या आपापल्या, तर त्या आयडिओलॉजीज आपल्याला फक्त काय वाटणार, तर ते कॉन्कॉक्शन्स आहेत, ते त्याविषयीच्या कुठेतरी टीका केल्या आहेत. पण जे मूळ ज्ञान आहे ते कोणाचं आहे? ते भगवंतांचं आहे. तुम्ही ते ज्ञान पोहोचवा ना लोकांपर्यंत, ते ज्ञान पोहोचवा. हे खरी भगवद्गीता आहे आणि हे खरं ज्ञान आहे जे तुम्ही पोहोचवलं पाहिजे. मग त्याच्याविषयी बोलणं, त्याच्याविषयीचे विचार सांगणं ही पुढची गोष्ट. परंतु भगवंतांचा द्वेष न करता मनुष्याची या आदेशांवर दृढ श्रद्धा असली पाहिजे. भगवद्गीतेमध्ये भगवंताचं 18व्या अध्यायात सांगतायत की जो माझा मत्सर करतोय त्यांना हे ज्ञान देऊ नका, कारण उपयोग काय आहे हो? त्या ज्ञानाचे गैरउपयोग आणि ते ज्ञानच त्यांच्यापर्यंत पोहोचवणार नाही. आणि मग असे लोक सकाम कर्माच्या बंधनातून मुक्तच होऊ शकत नाही, कारण त्यांना विश्वासच नाहीये. कृष्ण आहे याच्यावरच विश्वास नाहीये. परंतु भगवंतांच्या शाश्वत उपदेशांवर दृढ श्रद्धा असलेला सामान्य मनुष्य जरी असे आदेश पाळण्यात असमर्थ झाला तरी तो कर्मबंधनातून मुक्त होतो. मग भले एखादी व्यक्ती थोड्याशा आपल्या कर्म करण्यामध्ये थोडं इकडे तिकडे झाली तरी त्याची भावना महत्वाची. जसं आधीच्या श्लोकांमध्ये याचा उल्लेख आहे की मग ती व्यक्ती अगदी थोडासा कसूर झाली त्याच्या कर्मांमध्ये, तरी त्याची भावना, तो कृष्ण भावनेमध्ये त्या गोष्टी करतोय, तेव्हा त्याच्या नियत कर्मांमध्ये थोडी कसूर झाली तरी भगवंत त्याला माफ करतायत, कारण त्याची भावना पूर्णपणे महत्वाची आहे. आणि म्हणून आदेशांचं पूर्णपणे जो पालन, कारण कसं आहे ना की तुम्ही असं ठासून सांगू शकत नाही हो, कारण ही इतकी नाजूक गोष्ट आहे की अहो, आपण आपल्या घरच्यांवर, आपण आपल्या मुलांवर, आपण आपल्या म्हणजे कुणाही नातेवाईकांवर, कुणावरही असू दे, आपण लादू नाही शकत हो असं की मी भगवद्गीतेचा अभ्यास करतोय म्हणून माझ्या बरोबर बस आणि तू पण हा अभ्यास कर, असं नाही आपण करू शकत. आपण आपण त्या गोष्टींचं पालन करतोय म्हणून इतरांनी करावं असं होऊच शकणार नाही. परंतु जो या सिद्धांतांना विरोध करीत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारे जे गोष्टी चला तुम्ही करताय ना त्या गोष्टींना कोणी विरोध करत नाही. अहो, आपल्याला अनेक अशी उदाहरणं आहेत की जे थांबवतात या सगळ्या गोष्टी करण्यापासून. ते कुठेतरी मनामध्ये फक्त ती तामस वृत्तीच असते हो, की तिथे काय म्हणतात ना त्यांना, विनाशकाले विपरीत बुद्धी, की भगवंतांविषयी जो सेवा करतोय त्याला त्या सेवेपासून थांबवणं ही किती चुकीची गोष्ट आहे. तुम्ही करू नका, पण जी व्यक्ती करते त्यांना तर उत्तेजन द्या. आणि म्हणून पराभव आणि निराशा यांची चिंता न करता आपली कर्म प्रामाणिकपणे जो निश्चितपणे करतो तो कृष्ण भावनेच्या विशुद्ध स्तरावर उन्नती करतो. मग असेच मग अहो कुठे चॅलेंजेस नाहीये. प्रत्येक जसं भगवंताने ही गीता कुठे सांगितली, प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर सांगितली, संघर्षाच्या ठिकाणी सांगितली. म्हणून तर अर्जुन आपलं प्रतिनिधित्व करून आपल्या रोज हे आपलं जीवन संघर्षमय हो. सकाळपासून रात्रीपर्यंत आपण पुढचा दिवस बघू की नाही एवढं सुद्धा आपल्याला माहिती नसतं, कारण आपण क्षुल्लक मनुष्य जन्म आहे आपला. पण आपल्याला हा मनुष्य जन्म दुर्मिळ मिळालाय ज्याचा आपण आध्यात्मिक चिंतनासाठी उपयोग करू शकतो. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहेत.
खूप जन्म घ्यायला लागतील हो अशी ती ठाम भावना होण्यासाठी. कारण आता आपण खूप प्रापंचिक पातळीवरती आहोत, आपण प्रयत्न करतो आहोत, मग निदान आपण सुदैवाने या मार्गावरती तरी आलो आहोत. आणि म्हणून कुठल्याही गोष्टींची तमा न बाळगणारी ती जी व्यक्ती असते की जी फक्त कृष्ण भावनेमध्ये, जसं प्रल्हाद महाराजांनी आपण बघितलं, स्थिता धीर मुनी, काहीही होऊ दे तरी भगवंत आहेत. आणि म्हणूनच भगवंत त्या भक्तासाठी त्या खांबातून प्रकट होतात. आधीच नाही आहेत हो त्या खांबामध्ये, प्रकट झालेले आहेत भक्तासाठी. आणि सगळ्या गोष्टींचा अ, अ, त्या हिरण्यकश्यपूला जो वर मिळाला होता त्या सगळ्या वराचा पूर्णपणे विचार करून आणि त्या त्या क्षणी त्यांनी त्या हिरण्यकश्यपूला मारलेला आहे. अशा प्रकारे भगवंत भक्तासाठी नेहमीच विशेष आहे. आणि म्हणूनच तो असा उत्तम भक्त बनणं भगवंतांचा, हीच उन्नती, ती आपण त्याच स्तरावरती उन्नती करू शकतो. आणि तो भक्तच त्या स्तरावरती उन्नती करू शकतो. तर आता कोण वाचतंय? मनीषा माताजींना वाचायचंय. ये त्वेतभ्य सूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञान विबुधास्तान् अन्विद्धि नष्टान चेतसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे द्वेष भावनेने या आदेशांची उपेक्षा करतात आणि त्यांचे पालन करीत नाहीत, त्यांना ज्ञानशून्य, मूढ आणि सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात ते भ्रष्ट झालेले आहेत असे समजावे. कृष्ण भावना भावित न होण्याचा दोष या श्लोकात स्पष्टपणे सांगितला आहे. ज्याप्रमाणे उच्च शासकीय अधिकाऱ्याच्या आज्ञेचा भंग केल्यास शिक्षा होते, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम श्री भगवान यांची अवज्ञा केल्यास निश्चितच शिक्षा होते. अवज्ञा करणारा व्यक्ती कितीही महान असला तरी तो हृदयशून्य असल्यामुळे त्याला स्वतःच्या आत्म्याविषयी तसेच परब्रह्म, परमात्मा आणि भगवान यांच्याविषयी सुद्धा अज्ञान असते. म्हणून त्यांच्यासाठी जीवनसिद्धीची मुळीच आशा नसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं आपण हे ना आता 16व्या अध्यायामध्ये दैवासुर संपद विभाग योग याच्यातलं हे साधारण सगळा उल्लेख केलेला आहे. आणि तीच माहिती दिलेली आहे की कृष्ण भावना भावित न होण्याचा दोष म्हणजे ही जी व्यक्ती असतात, हा तामसिक, राजसिक, तामसिक अशा या भावनेमध्ये असतात. आणि त्यांना काय दोष? कारण मग ज्याप्रमाणे उच्च शासकीय अधिकाऱ्याच्या आज्ञेचा भंग केला, एखाद्याने जर शाळेमध्ये आपण बघतो की त्या अवज्ञा केली एखाद्या कोणी सुपरवायझरनी, शिक्षिकेने, तर त्यांना त्याची शिक्षा भोगायला लागते. त्याचप्रमाणे भगवंतांची सुद्धा अवज्ञा केल्यास ती शिक्षा नक्कीच भोगायला लागते. त्या कर्माचे ते भोग असतातच. कारण तुम्ही ते कर्म जर विकर्म करताय, मग मग ती व्यक्ती काय करते? विकर्म करते. जिथे नो पार्किंग लिहिले तिथेच गाडी पार्क करायची. भगवंतांनी जे आदेश सांगितलेले त्या आदेशाविरुद्ध जाऊन पालन करायचं. जे इस्कॉननी नियम घालून दिलेली आहेत ती 4 नियमांचं पालन करणं, की बाबा मांसाहार करू नये, अम, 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 मांसाहार करू नये, अवैध असा संबंध ठेवू नये, त्यानंतर मद्यपान करू नये आणि जुगार खेळू नये. हे 4 आपले नियम आहेत. हे 4 नियम, त्या 4 नियम सांगण्यामध्ये सुद्धा त्याच्या मागची भावना आहे की तुम्ही मांसाहार करताय म्हणजे दुसऱ्या पशुविषयी तुम्हाला मत्सर आहे. आणि म्हणून ते मत्सराच्या भावनेने की आपल्याला ते खाऊन अगदी आपण स्वतःला तृप्त करतो आहोत, ही भावना कुठेतरी आहे. आणि तो द्यूत खेळणं म्हणजे कुठेतरी फसवणं आहे. अशा प्रत्येक त्या नियमांशी कुठेतरी त्या भावनेचा संबंध आहे. आणि म्हणूनच त्याचं पालन न करणं म्हणजे विकर्म करणं. आणि मग त्या विकर्माची निश्चितच शिक्षा भोगायला लागते, या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी. जसं आहे की हे जे आहे की हे फलम कुटम बीजम, म्हणजे ते बीज असतं ते जसं जसं फलोन्मत होतं त्याप्रमाणे त्या उपभोग भोगायला लागतात, त्या भोगांना भोगायला लागतं, ते कर्माचे भोग निश्चितच भोगायला लागतात. आणि म्हणून अवज्ञा करणारा व्यक्ती कितीही महान असू दे, तो हृदयशून्य असल्यामुळे त्याला आत्म्याविषयी, परमात्म्याविषयी, परब्रह्माविषयी काही नाहीच आहे, ज्ञानच नाहीये. आणि त्याला मुळी ज्ञान करूनच घ्यायचं नाही. अशा व्यक्तीचं आपण काहीच करू शकत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतात की हे जे नराधम आहे ते मूर्ख मूर्ख माणसं म्हटलंय त्यांना, मूर्ख, नराधम, आसुर आणि राक्षसी प्रवृत्तीचे आहेत. ते भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना मग ते मोक्ष मिळण्याची तर खूपच पुढची गोष्ट झाली. पण ते त्या म्हणजे त्या भगवंतांच्या भावनेमध्ये सुद्धा येणं त्यांना कठीण असतं. कारण ती मनामध्ये ती ओरिजिनलीच नसते आणि ती करूनही घ्यायची नसते, ते ज्ञानही घ्यायचं नसतं. अशा व्यक्तींविषयी भगवंतांनी इथे सांगितलं. सदृशं चेष्टते स्वस्यः प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं याति भूतानि निग्रह किं करिष्यति. येस माताजी. हा वाचा पुष्पलता माताजी. हरे कृष्ण. वाचते.
ज्ञानी मनुष्य सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रकृतीनुसार कार्य करतो, कारण प्रत्येक जण 3 गुणांद्वारे प्राप्त झालेल्या प्रकृतीनुसार कार्य करतो. बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? तात्पर्य: जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावनेच्या दिव्य स्थळांमध्ये स्थित होत नाही, तोपर्यंत तो भौतिक प्रकृतीच्या गुणांच्या प्रभावातून मुक्त होऊ शकत नाही. व याची पुष्टी भगवंतांनी 7व्या अध्यायात केली आहे. म्हणून भौतिक दृष्ट्या अत्यंत उच्च शिक्षित मनुष्यालाही केवळ सैद्धांतिक ज्ञानाद्वारे किंवा शरीरापासून आत्म्याला पृथक करण्याने मायेच्या जंजाळातून मुक्त होणे शक्य नाही. असे अनेक तथाकथित अध्यात्मवादी आहेत, जे वरकरणी ज्ञानामध्ये आपण बरेच प्रगत आहोत असे दर्शवतात, पण अंतस्थ किंवा खाजगी रीतीने ते दुस्तर अशा विशिष्ट प्राकृतिक गुणांच्या पूर्णपणे अधीन झालेले असतात. शैक्षणिक दृष्ट्या एखादा अत्यंत विद्वान असू शकतो, पण भौतिक प्रकृतीशी त्याने दीर्घ काळासाठी संग केल्याने तो बद्धच आहे. भौतिक अस्तित्वासाठी एखादा जरी आपल्या विहित कर्मामध्ये मग्न असला, तरी त्याला भौतिक जंजाळातून मुक्त होण्यास कृष्ण भावना सहाय्यकारक ठरते. म्हणून पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याविना मनुष्याने आपल्या नियत कर्माचा त्याग करू नये. अचानकपणे कोणीही नियत कर्माचा त्याग करून कृत्रिम रीतीने तथाकथित योगी किंवा अध्यात्मवादी होऊ नये. त्याने आपल्या प्राप्त परिस्थितीत स्थित राहून उत्तम प्रशिक्षणाखाली कृष्ण भावनेची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करणे योग्य आहे. याप्रमाणे तो श्रीकृष्णाच्या मायाशक्तीच्या तावडीतून मुक्त होऊ शकतो. श्री हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगता आहेत की कृष्ण भावनेमध्ये स्थिर होणं म्हणजे काय, की कशा प्रकारे भौतिकता आणि ही आध्यात्मिकता याचा पुन्हा इथे आपल्याला थोडासा फरक जसा जाणून दिलेला आहे, की कसं होतं की भौतिक दृष्ट्या अत्यंत उच्च शिक्षित मनुष्यालाही केवळ सैद्धांतिक ज्ञानाद्वारे किंवा शरीरापासून आत्म्याला पृथक करण्याने मायेच्या जंजाळातून मुक्त होणे शक्य नाही. की ती भले सायंटिस्ट असो व्यक्ती, आणि अशा सायन्सवर असं आहे, हे ज्ञान आहे, ते ज्ञान आहे, कोणीही आतापर्यंत त्या आत्म्याला जो एकाच केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 भागा इतका सूक्ष्म आहे त्याला बघू शकलेलं नाहीये. ही चेतना की डॉक्टर, म्हणजे तुम्ही बघाल इस्कॉन मध्ये अनेक डॉक्टर सुद्धा आपल्या बरोबर आहेत, की पूर्णपणे की शेवटी तुम्ही जे आहे ही जी भगवंतांची मूळ शक्ती आहे हो, त्या शक्तीचा कोणीच नकार करू शकत नाही. म्हणून शैक्षणिक दृष्ट्या एखादा अत्यंत विद्वान असू शकतो, पण भौतिक प्रकृतीशी त्याने दीर्घकाळासाठी संग केल्याने तो बद्धच आहे. भले तो खूप ज्ञानी आहे, पण ज्ञान काय आहे? ते भौतिक ज्ञान आहे हो. त्याला त्या परमात्म्याविषयी, त्या आत्मा परमात्म्याचा अंश आहे याविषयी ज्ञानच नाहीये. म्हणून जेव्हा आपण 14व्या अध्यायामध्ये जाणू, सत्व रज आणि तम हे तिन्ही गुण मनुष्याला बांधतायत हो. सत्वगुण सुखाने आणि कुठेतरी त्या सुखाच्या ओढीने बांधतोय. रजोगुण कुठेतरी बांधील की आपल्या त्या गोष्टीशी आहे की मला ही गोष्ट माझ्यासाठी करायची आहे. आणि तामसिकता कशासाठी आहे? तर तामसिकता ही तर त्या म्हणजे त्याच्या पलीकडे आहे, कारण तो मनुष्य भ्रमातच जगत असतो, तो त्याच्याच विश्वामध्ये जगत असतो. मी म्हणजे मी केलेली गोष्ट हीच योग्य आहे आणि माझं केलेलं हेच योग्य आहे आणि माझं हे असं जग आहे आणि याच्यातच मी आहे. कारण त्याला मग त्याच्या त्या काय म्हणतात ना, त्याला त्या निद्रा आणि आलाप आळस या सगळ्यामध्ये तो जगत असतो. म्हणून इथे म्हटलेलं आहे की त्रिगुणांचा प्रभाव मनुष्यावरती आहे. जेव्हा तो प्रकृतीमध्ये आलाय, तो भौतिक प्रकृतीमध्ये या त्रिगुणांच्याच प्रभावाखाली आहे, म्हणून तो बद्ध आहे. भौतिक अस्तित्वासाठी एखादा जरी आपल्या विहित कर्मामध्ये मग्न असला, तरी त्याला भौतिक जंजाळातून मुक्त होण्यासाठी कृष्ण भावना सहाय्य करू शकते. कारण मग तो सत्वमध्ये असो, रजोमध्ये असो किंवा तमोमध्ये असो, पण ते कर्म मी कोणासाठी करतोय आणि ती जी भावना आहे, ती भावना म्हणजे स्वतःचा खोटा मिथ्या अहंकार बाजूला ठेवून ही भावना भगवंतांच्यासाठी मी करतोय, हे कर्म मी भगवंतांसाठी करतोय, म्हणून या गुणातीत व्हायचंय हो. ह्या गुणांच्या पलीकडे जायचंय, तरच आपण भगवंतांसारखे बनू शकू. भगवंत हे गुणातीत आहेत, कारण या सत्व रज आणि तमो गुणांचा भगवंतांवर कुठलाच प्रभाव नाही, कारण भगवंत हे त्याच्याही पलीकडे आहेत आणि तेच आपल्याला साधायचं आहे.
की या सगळ्याच्या पलीकडे जेव्हा ज्या कृष्ण भावनेमधून आपण जाऊ तेव्हाच आपल्याला जाणू शकेल की आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि म्हणून पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय आपल्या नियत कर्मांचा त्याग करू नये. पुन्हा आपण पहिल्या श्लोकावर येतो या अध्यायाच्या, की जिथे अर्जुनाने विचारलंय की त्याग श्रेष्ठ आहे का कर्म श्रेष्ठ आहे. म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की नियत कर्मांचा त्याग करू नये. कारण त्याग जरी काही अंशी योग्य असला तरी तो कुठल्या भावनेने केला जातोय. तुम्ही जर आपल्या कर्मांचा त्याग करून आपल्या जबाबदाऱ्यांपासून कुठेतरी पळवाट काढत असाल तर तो त्याग म्हणजे कृष्ण भावना नाही. की तुम्हाला खूप सिद्धी प्राप्त होणार आहे, तिथे घसरायची दाट शक्यता असते. परंतु हीच गोष्ट तुम्ही जर ते कर्म कृष्ण भावना भावित केलं, कारण अचानकपणे कोणीही नियत कर्मांचा त्याग करून कृत्रिम रीतीने तथाकथित योगी किंवा अध्यात्मवादी होऊ नये. ते फलगू वैराग्य झालं. कारण जसं आपण म्हणतो ना, ते फसवं वैराग्य झालं. कुठेतरी स्वतःलाच फसवाल आणि मग घसरण्याची दाट शक्यता असेल. कारण मग कुठेतरी पुन्हा त्या भौतिक गोष्टींनी आकर्षित झालात तर पुन्हा त्या भौतिकतेमध्येच याल. पण याच विरुद्ध जर आपण प्राप्त परिस्थितीमध्येच कृष्ण भावना अंगीकारली, आपण भले सत्वमध्ये आहो आपण भले त्या क्षत्रिय आहोत, ब्राह्मण आहोत, शूद्र आहोत, वैश्य आहोत, तरी ती कृष्ण भावना जर मनामध्ये अंगीकारली तर ती कृष्ण भावना निश्चितच तुम्हाला त्या सगळ्यापासून, त्या मायेपासून, कारण ती मोह माया अतिशय स्ट्रॉंग आहे. जरा कुठेतरी तुम्ही त्या कृष्ण भावनेपासून दूर झालात, तुम्ही कुठेतरी जर स्वतःला आध्यात्मिकतेपासून दूर केलं आणि त्या भौतिकतेमध्ये गुंतवलं की ती माया आलीच तुमच्यावरती झडप टाकायला. आणि म्हणून अशा मायाशक्तीच्या तावडीतून जर आपला बचाव करायचा असेल तर कृष्ण भावना अंगीकारणं हेच योग्य आहे. आणि ती भावना तुम्हाला त्या मायाशक्तीच्या तावडीतून निश्चित मुक्त करू शकते. म्हणूनच मग कृष्ण भावना भावित व्यक्ती अतिशय निर्भीडपणे हे कार्य करू शकते. त्याच्यासाठी ती भावना कुठलाच बद्धता राहत नाही, कुठलीही बांधिलकी राहत नाही. तो अगदी ऍटलीज त्या गोष्टी करत असतो. मग त्या फळांपासूनही तो मुक्त होऊ शकत नाही. आणि त्याला आपोआपच त्या फळांचे भोगही, आय मीन त्या फळांपासून पण तो निश्चितच वंचित राहत नाही. रादर हे आपल्याला पुढेही जाणायचंय नंतर. मुख्य म्हणजे काय की तुम्ही तुमच्या गुणकर्मामध्ये कृष्ण भावना आणणं, जोपासणं हे निश्चितच खूप योग्य आहे. तरच तुम्ही त्या मोह मायेतून, तुम्ही त्या मायेच्या तावडीतून स्वतःला वाचवू शकाल. हरे कृष्ण प्रभूजी, वाचा तुम्ही श्लोकासहित. मला वाटतं सायली माताजींना वाचायचंय का? हो. एक नाही, सायली तर वाचा. मला विचारायचं होतं की याचं प्रॅक्टिकल उदाहरण कसं देणार? कुठल्या गोष्टीचं म्हणजे? म्हणजे आपल्या आपण म्हणतोय हे कृष्ण भावना भावीत आपण राहायला हवं. येस येस म्हणजे येस, थोडं आत्ताच्या थांबा. हा हा हा, येस माताजी. म्हणजे आता जे आपण प्रॅक्टिकल आयुष्य चाललंय त्याच्यात आपण हे कसं अंगीकारायचं असं येस, विचारते मी. खूप छान प्रश्न आहे. थोडासा धीर धरा. 12व्या अध्यायात भगवंतांनी बरोबर. भरपूर ऑप्शन्स दिलेले आहेत. पण मी चालेल. नक्की सांगेन तुम्हाला की येस, याचं उदाहरण आहे. भले ओके. तुम्ही म्हणजे भगवंत सांगतायत पुढे जाऊन की हा. तुला नाही ना नियमांचं पालन जमत आहे, तुला मन बुद्धी एकाग्र नाही जमत आहे, तू माझ्या नियमांचं पालन कर, तू माझ्यासाठी कर्म कर. म्हणजे काय की तुम्ही जर नोकरी करत असाल, तुम्ही तुम्ही प्रपंचात आहात, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळून करता आहात, तर ते भगवंतांसाठी निदान जे मिळवता आहात त्याच्यातलं काही द्या. तुमचा वेळ भगवंतांसाठी द्या. ही भगवंतांची सेवा आहे आणि ही सुद्धा कृष्ण भावना जोपासणं आहे. तुम्ही दिवसभरामध्ये, माझं एकदम टाईट शेड्यूल आहे, मी सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 पर्यंत मला काहीही करायला जमत नाही, मग कठीण आहे होते. पण हेच तुम्ही भगवंतांसाठी, आता तर तुम्हाला ऑनलाईन याच्यामध्ये ब्लेसिंग इन डिस्गाईज की आपल्याला कोरोनासारख्या त्या भयंकर महामारीपासून आपण अगदी म्हणजे मुक्त झालेलो आहोत. पण त्याच्यामध्ये आपल्याला एक ब्लेसिंग जसं मिळालं की आपल्याला हे ऑनलाईन आपण एकमेकांशी संपर्क साधू शकतोय आणि ही सेवा करणं. आणि म्हणूनच भगवंतांच्या सेवेमध्ये निदान तुमचा थोडा वेळ देणं ही सुद्धा कृष्ण भावना जोपासणंच आहे. तुम्ही जे काही कमवता आहात त्याच्यातनं तुम्ही अर्थार्जन थोडंसं करणं, की जी सेवा म्हणून की
की ते दान करणं ही सुद्धा कृष्ण भावना आहे. अनेक अशा गोष्टी भगवंतांनी पुढे जाऊन, म्हणून मी खूप त्याच्यात विश्लेषण करत नाही, ओके पण ओके. नक्की तुम्हाला तुमचं उत्तर 12वे अध्याय खूप छान मिळेल. अनेक थँक्यू. त्याचा उल्लेखही आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या प्रपंचात राहून सुद्धा कृष्ण भावना जोपासू शकता. की एक गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुद्धा आपल्या प्रपंच भगवंत म्हणतच नाहीये तो की सगळ्या घरातल्या लोकांचे आबाळ करा आणि जाऊन तुम्ही देवळामध्ये जाऊन 5 तास जप करत बसा. नाही, तुम्ही त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांच्या बरोबर राहून स्वयंपाक करताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही योग्य आध्यात्मिक गोष्टी ऐकू शकता. श्रवण म्हणून, श्रवणम ही पहिली सेवा म्हटलंय, कीर्तनम नंतर आहे. म्हणून श्रवण करणं ही सुद्धा भगवंतांची सेवा आहे आणि ही सुद्धा कृष्ण भावना जोपासण्याची एक टप्पा आहे. अशा प्रकारे तुम्ही कृष्ण भावना तुमच्यात नक्की जोपासू शकता. समजते माताजी? हो, थँक्यू माताजी. हरे कृष्ण. इन्द्रियस्येन्द्रियार्थस्य इन्द्रियस्येन्द्रियास्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागेच्छतौ हास्य परिपंथिनौ. हरे कृष्ण. यस्य परिपंथिनौ. हरे कृष्ण. सायली माताजी, हरे तुम्ही कृष्ण. हो. असतील आपण 35 श्लोकापर्यंत घेऊया. इंद्रिय आणि इंद्रियाविषयी, त्यांच्याविषयी संबंधित आसक्ती आणि विरक्ती यांना नियंत्रित करण्यासाठी नियम आहेत. मनुष्याचे अशा आसक्ती आणि विरक्तीने प्रभावित होऊ नये, कारण आत्मसाक्षात्काराच्या मार्गात ते अडथळेच आहेत. तात्पर्य: जे कृष्ण भावना भावित आहेत त्यांच्या स्वाभाविकपणे भौतिक इंद्रियतृप्तीमध्ये मग्न होण्याकडे कल नसतो. पण जे कृष्ण भावना भावित नाहीत त्यांनी शास्त्रामधील विधी निषेधांचे पालन करणे आवश्यक आहे. अनिर्बंध इंद्रिय तृप्ती भौतिक बंधनास कारणीभूत ठरते. पण जो शास्त्रातील विधी निषेधांचे पालन करतो तो इंद्रिय विषयांच्या द्वारे बद्ध होत नाही. उदाहरणतः लैंगिक उपभोग ही एक बद्ध जीवांसाठी अत्यावश्यक बाब आहे. विवाह बंधनातील लैंगिक भोगास अनुमती देण्यात आली आहे. शास्त्रांच्या आदेशानुसार मनुष्याला आपल्या पत्नीशिवाय इतर कोणत्याही स्त्रीबरोबर भोग करण्यास मनाई करण्यात आली आहे. इतर सर्व स्त्रियांना त्याने माते समान मानले पाहिजे. पण असे आदेश असतानाही मनुष्याचा परस्त्री संबंध ठेवण्याकडे कल असतो. या प्रवृत्ती निग्रहाचे कारणे प्रवृत्ती निग्रहित करणे आवश्यक आहे. नाहीतर त्या आत्मसाक्षात्काराच्या मार्गामध्ये विघ्नकारक बनतात. जोपर्यंत भौतिक शरीर आहे तोपर्यंत भौतिक शरीराच्या गरजा पुरवण्यास अनुमती आहे. परंतु या गरजा शास्त्रीय विधी विधानानुसार भागवण्यास अनुमती आहे. आणि तरीही अशा विधी निषेधांवर आपण विसंबून राहू नये. अशा विधी निषेधांवर आसक्त न होता मनुष्याने त्यांचे पालन कुठे गेलं केले पाहिजे. कारण ज्याप्रमाणे राजमार्गावरही नेहमी अपघाताची शक्यता असते त्याचप्रमाणे विधी निषेधानुसार केलेले इंद्रिय तृप्तीही तो वाम मार्गाकडे जाऊ शकतो. जरी राजमार्गाने काळजीपूर्वक रक्षण केले जाते तरी अशा अत्यंत सुरक्षित रस्त्यांवर काहीच धोका नसल्याची कोणी हमी देऊ शकणार नाही. भौतिक संगतीमुळे इंद्रिय तृप्ती करण्याची प्रवृत्ती अनादी कालापासून चालली आली आहे. म्हणून नियंत्रित इंद्रिय तृप्ती केल्यानेही पतन होण्याची शक्यता असतेच. यास्तव नियंत्रित इंद्रिय भोग करण्याची आसक्ती सर्व प्रकारे टाळलीच पाहिजे. कृष्ण भावनेवर आसक्ती ठेवल्याने किंवा श्रीकृष्णांचे प्रेममयी सेवेमध्ये नेहमी कर्म करण्याने मनुष्य सर्व इंद्रियजन्य कृत्यांमध्ये अनासक्त होतो. म्हणून जीवनाच्या कोणत्याही स्थितीमध्ये कृष्ण भावनेपासून कोणीही अनासक्त होण्यास प्रयत्न करू नये. सर्व प्रकारच्या इंद्रियांच्या आसक्तीपासून अनासक्त होण्याचा मूळ उद्देश म्हणजे कृष्ण भावनेच्या स्तरावर स्थिर होणे होय. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच इथे जसं आपण आधीच्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे की इंद्रिय म्हणजे ही जी आपली ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय जी आहेत, 5 ज्ञानेंद्रिय म्हणजे 5 घोडे आपण जे बघितले त्या आकृतीमध्ये, की जसं 2 आपले डोळे आहेत, 2 आपल्या नासिका आहेत, 2 आपले कान आहेत, जिव्हा आहे आणि आपलं त्वचा आहे. ही सगळी आपली ज्ञानेंद्रिय आहेत आणि ही ज्ञानेंद्रिय म्हणजे तुम्ही काय ऐकता आहात, काय बघता आहात, या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण असतं. या 5 ज्ञानेंद्रियांना ज्या दोऱ्या आहेत त्या मनाच्या दोऱ्या आहेत. कारण मन जे आहे, मन या इंद्रियांवर नियंत्रण करते आणि या मनाला नियंत्रण करू करते तर बुद्धी नियंत्रित करते. अशी ही सुंदर आकृती आपल्याला सगळ्यात शेवटी या 3ऱ्या अध्यायाच्या, कारण आपल्याला शेवटी जी वासना आहे त्याच्याच पर्यंत आपण पुढे पोहोचतो आहोत, की ही जी इंद्रिय तृप्ती करण्याची वासना म्हणून इथे जे दिलेलं आहे, तुम्ही म्हणालात उदाहरण, तर उदाहरण बघा कशा प्रकारे, की शारीरिक संबंध ठेवणं. शेवटी लग्न ही संस्था आहे आणि एक स्त्री आणि पुरुषांनी एकत्र येऊन ती लैंगिक संबंध ठेवणं हे अतिशय योग्य पद्धती आहे. परंतु परस्त्रीशी संबंध ठेवणं, कारण अशा प्रकारे आपण आधीही बघत आलेलो आहोत की भौतिक या जगामध्ये आणि अनेक राजे रजवाडे आणि ज्या प्रकारे पट्टराण्या आणि या गोष्टी असायच्या, की तिथे कुठेतरी ती वासना आहे, हो, ती इच्छा वासना आहे आणि ती कुठेतरी अतिशय चुकीची आहे. म्हणूनच गरजा शास्त्रीय विधिविधानानुसार भागवण्यास अनुमती आहे आणि तरीही अशी विधी निषेधानुसार आपण विसंबून राहू नये, की त्याचा अतिरेक करणं ही चुकीची गोष्ट आहे. कारण कितीही म्हटलं तरी म्हणूनच सांगितलेलं आहे की हा लैंगिक संबंध ठेवावा आणि आपल्याला संतती निश्चितच निर्माण करायची आहे, पण ती कृष्ण भावना भावित संतती असावी आणि त्याप्रमाणे ते संस्कार असावेत आणि त्याप्रमाणे आपल्या त्या इंद्रियांवर, आपल्या त्या ज्ञानेंद्रियांवर कर्मेंद्रियांवर स्वतःचं नियंत्रण असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते फक्त कृष्ण भावना भावित व्यक्तीचं होऊ शकतं, जेव्हा सगळं कृष्णाला अर्पण केलं जाऊ शकतं. जेव्हा ती भावना मनामध्ये दृढ होते तेव्हा या भौतिक आसक्तीपासून आपण कुठेतरी विरक्त होत जातो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रपंचातनच विरक्त व्हा आणि एखादी गृहस्थ आश्रमातली व्यक्ती असेल तर ती पूर्णपणे संन्यासच घ्यायला पाहिजे असं कुठेच दिलं नाही. इव्हन इस्कॉन पण असं काही सांगत नाही, कारण बरेच असे नोशन्स आहेत की मग इस्कॉन मध्ये गेलेली व्यक्ती मग ती सगळ्या घरदाराला सोडून जाते. नाही, असं नाहीये. गृहस्थाश्रमातली इनफॅक्ट इस्कॉन मध्ये सुद्धा आता सांगतायत की लग्न संस्था कशी टिकवावी या गोष्टीवर सुद्धा इस्कॉन मधले जे म्हणजे जे दाम्पत्य असतं ते सुद्धा किंवा कुठल्याही दाम्पत्याकडून याच्याविषयी मार्गदर्शन केलं जाते, कारण लग्न संस्था टिकवणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. म्हणूनच जो वाम मार्ग आहे, जो चुकीचा मार्ग आहे, त्याला मात्र इथे कुठेतरी शास्त्राने बंदी केलेली आहे. आणि म्हणूनच कृष्ण भावनेवर आसक्ती ठेवल्याने किंवा श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये नेहमी कर्म करण्याने मनुष्य सर्व इंद्रियजन्य कृत्यांपासून अनासक्त होतो. ती जी खूप कठीण आहे, मी सांगते ना, की बोलणं फार सोपं आहे. प्रपंचामध्ये आहोत आपण, सगळ्याची आपल्याला बघू ना की आसक्ती आणि ओढ ही अगदी वासना म्हणून म्हणून भगवंतांनी दुसऱ्याही अध्यायात सांगितलं की काम क्रोधो विजायते. कारण ही जी सगळं सांगतायत, स्थिताधीर मुनी असा असावा, असं बोलतो, असं चालतो, सगळं वर्णन केलंय, तरी पण हे सगळं कळून वळत नाही, हो. कारण कुठेतरी ती वासना आडवी येते. कारण एखाद्या स्त्री पुरुषाला नुसती ओढ लागणं, नुसतं आवडणं, ते आसक्तीत कधी रूपांतर होतोय, मग त्या आसक्तीचं क्रोधामध्ये कधी रूपांतर होतंय आणि त्या क्रोधाचं वासनेमध्ये कधी रूपांतर होतंय आणि मग पूर्णपणे त्या बुद्धीचा नाश होतो आणि पूर्णपणे नाश होऊन मन अत्यंत भ्रमिष्ठ अवस्थेमध्ये जातं. का? कारण मग मला ती गोष्ट हवीच आहे, मला हे मी मिळवणार, म्हणजे जिद्दीने भले मला कुठल्याही वाममार्गाचा उपयोग करायला लागू दे, पण मी ते प्रमोशन मिळवणारच, मला कुठल्याही परिस्थितीत ते मिळवायचंच आहे. ही गोष्ट ही कुठेतरी आसक्ती आहे, कारण ते मिळवण्याची आसक्ती आहे. आणि म्हणूनच मग इंद्रियजन्य अशी कुठलीही कृत्य होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये त्या कृत्यांचा काहीही लवलेश नसतो, की त्याबद्दल काही वाटलंही जात नाही, कारण मग तो निर्लज्जपणा ठरतो आणि अशी व्यक्ती मग त्या गोष्टींवर आसक्त होऊ शकते. पण हीच गोष्ट तुम्ही कृष्ण भावने मध्ये जर असाल तर निश्चित, कारण आपण जे करतो आहोत, अहो हे शरीरच आपलं नाहीये, ही शरीरच भगवंतांची देण आहे. इथल्यापासून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ती भावना दृढ करणं खूप सोपं जातं. कारण या शरीराचं सगळं भगवंतांचाच अंश आहे, हो. आपल्याला हे दिलेलं शरीर सुद्धा भगवंतांचं आहे, तर मग बाकी गोष्टी काय संन्यास घेता तुम्ही,
की हे माझं नाही, ते माझं नाही. अहो, हे निर्मितीच भगवंतांची आहे. या प्रकृतीची निर्मिती करणारेच भगवंत आहेत. मग तुम्ही कशाचा संन्यास घेताय? पण तरीही तुम्ही स्वतःला अनासक्त ठेवणं आणि या भौतिकतेमध्ये राहून सुद्धा या गोष्टींपासून स्वतःला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अनासक्त आणि ती अनर्थ निवृत्ती जी आहे ना, ती साधणं महत्वाचे आहे. आणि ती फक्त या कृष्ण भावनेमध्येच शक्य आहे. म्हणून त्या स्तरावरती स्वतःला उन्नत करायचंय. तर आपण शेवटचा हा श्लोक घेऊया. प्रभूजी वाचतील आणि मग आपण थांबू. वाचू मागताय. हा, विमल माताजींना वाचायचं राहिलंय आज. बरं, ठीक आहे. आपण 2 श्लोक घेऊ. एक विमल माताजींसाठी, एक प्रभूजींसाठी. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधन श्रेया परधर्मो भयावयः. वाचा माताजी, विमल माताजी वाचा. हो माता. इतरांच्या कर्मांचे उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्माचे दोषयुक्त असले तरी पालन करणे अधिक श्रेयस्कर आहे. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचे कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्याचे मार्गाचे अनुसरण करणे भयावह असते. तात्पर्य: म्हणून मनुष्याने इतरांच्या नियत कर्माचे अनुसरण करण्यापेक्षा पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये आपले नियत कर्म करावे. भौतिकदृष्ट्या प्रकृतीच्या गुणाच्या प्रभावाखाली मनुष्याच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीला अनुसरण सांगण्यात आलेले कर्म म्हणजे नियत कर्म होत. आध्यात्मिक कर्म म्हणजे श्रीकृष्णाच्या दिव्य सेवेसाठी आध्यात्मिक गुरूने दिलेल्या आज्ञेनुसार केलेली कर्मे होत. परंतु भौतिक असो वा आध्यात्मिक असो, मनुष्याने दुसऱ्याच्या नियत कर्माचे अनुकरण करण्यापेक्षा मृत्यूच्या अंतिम क्षणापर्यंत आपल्यालाच नियत कर्मामध्ये दृढ राहिले पाहिजे. आध्यात्मिक स्तरावरील कर्म आणि भौतिक स्तरावरील कर्म हे भिन्न असू शकतात, परंतु कर्म करण्यासाठी अधिकृत मार्गदर्शनानुसार आचरण करण्याचे तत्व नेहमीच उत्तम असते. जेव्हा मनुष्य भौतिक गुणाच्या आधिपत्याखाली असतो तेव्हा त्याने आपल्या विशिष्ट परिस्थितीनुसार शास्त्राच्या नियमाचे पालन केले पाहिजे. तसेच त्याने इतरांचे अनुकरण करू नये. उदाहरणार्थ, सत्वगुणामध्ये असणारा ब्राह्मण अहिंसक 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 असतो, तर क्षत्रिय हा राजसिक गुणामध्ये असल्यामुळे त्याने हिंसक बनण्याची मुभा आहे. यास्तव अहिंसक तत्वाचे पालन करणाऱ्या ब्राह्मणाचे अनुकरण करण्यापेक्षा क्षत्रियाने हिंसक नियमाचे पालन करते वेळी पराभूत होणे हेच त्यांच्यासाठी श्रेयस्कर आहे. प्रत्येकाने असंमितपणे आपली हृदयशुद्धी न करता क्रमाक्रमाने करावी. तरीही जेव्हा एखादा भौतिक गुणाच्या पलीकडे जातो आणि पूर्णपणे कृष्ण भावनेत स्थित होतो तेव्हा प्रामाणिक आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाखाली तो कोणतेही गोष्ट करू शकतो. कृष्ण भावनेच्या अशा परिपूर्ण अवस्थेमध्ये क्षत्रिय हा ब्राह्मणाप्रमाणे कार्य करू शकतो किंवा ब्राह्मण हा क्षत्रियाप्रमाणे कार्य करू शकतो. दिव्य आध्यात्मिक स्तरावर भौतिक जगातील विषमता लागू पडत नाही. उदाहरणार्थ, विश्वामित्र हे मूलतः क्षत्रिय होते, पण नंतर त्याने ब्राह्मण म्हणून कार्य केले. तर परशुराम हे मूलतः ब्राह्मण होते, पण नंतर त्याने क्षत्रिय म्हणून कार्य केले. दिव्य स्तरावर स्थित असल्याने ते याप्रमाणे करू शकले. पण जोपर्यंत एखादा भौतिक स्तरावर आहे तोपर्यंत त्याने भौतिक प्रकृतीच्या गुणानुसार कर्म केलेच पाहिजे. त्याचबरोबर त्याला कृष्ण भावनेची पूर्ण जाणीव असणे आवश्यक आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. स्वतःचं कर्म योग्य पद्धतीने करावं. दुसऱ्याच्या कर्मामध्ये इंटरफिअर करण्यापेक्षा आपलं कर्म, भले ते आपल्या कुठल्या कदाचित आपल्याला त्या कर्मामध्ये काही वाईट करायला लागलं तरीही आपण दुसऱ्याचं कर्म किती चांगलं करतोय हे प्रूव्ह करण्याची गरज नाही. आणि हे भौतिकतेमध्ये भगवंतांनी सांगितलंय. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, भौतिकदृष्ट्या प्रकृतीच्या गुणांच्या प्रभावाखाली मनुष्याच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीला अनुसरून सांगण्यात आलेली कर्म म्हणजे नियत कर्म. म्हणजे ब्राह्मण हा ज्ञानामध्ये श्रेष्ठ आहे, क्षत्रियाने राज्य करावं, युद्ध करावं, शूद्राने वैश्याने काय करावं, व्यापार करावा, शूद्राने आपलं कर्म करावं. जे काही कमी लेखलेलं नाही, पण तो एक कर्म करतो आहे. मग तो कदाचित सेवेचं किंवा
जे काही खालच्या दराचं असेल, पण त्या दर्जाचं कर्म तो करतो आहे. अशा प्रकारे शूद्र हा कर्म करत असतो. म्हणून परंतु भौतिक असो वा आध्यात्मिक असो, मनुष्याने दुसऱ्याच्या नियत कर्माचं अनुकरण करण्यापेक्षा मृत्यूच्या अंतिम क्षणापर्यंत आपल्या नियत कर्मामध्ये दृढ राहिले पाहिजे. कारण का? कारण दुसऱ्याचं कर्म कसं आपण चांगलं करू शकू, की मग बघा बघा एखादी टास्क दिला असेल, या कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये बऱ्याचदा आपण बघतो, एखादी टास्क दिला असेल तर स्वतःचं टास्क योग्य प्रकारे करा ना, पण त्याला दिलेला टास्क अरे मी हा नीट करू शकेल, हे कशासाठी करायला जायचं? हे झालं प्रापंचिक किंवा या सध्याच्या भौतिकतेवर अनुसरून. आणि त्याचप्रमाणे भगवंत इथे सांगता आहेत की ब्राह्मणाला काय मुभा आहे, तर ब्राह्मण हा कशा प्रकारे अहिंसक आहे, क्षत्रिय हा हिंसक गोष्टी करू शकतो. याच्याच प्रमाणे ब्राह्मण जर अहिंसक झाला, त्याने पालन करण्यापेक्षा, अहिंसकतेचं पालन करण्यापेक्षा त्यांनी ब्राह्मणांनी अहिंसकच राहावं, त्यांनी क्षत्रियांसारखं हिंसक बनण्याचा प्रयत्न करू नये, हे भौतिकतेवरती. म्हणूनच अर्जुन जेव्हा भगवंतांना म्हणतो आहे की मी संन्यास घेतो, म्हणजे मी युद्ध न करता मी जंगलामध्ये जाऊन संन्यास घेतो, किंवा जर त्याने संन्यास घेतला आणि त्यांनी जर ब्राह्मणासारखी भिक्षापात्र घेऊन त्यांनी जर जागोजागी भिक्षा मागितली एखाद्या संन्यासासारखी, आणि एखाद्याने भिक्षा नाही दिली, तर अर्जुन तलवार काढेल हो, कारण त्याचा मूळ स्वभाव काय आहे? क्षत्रिय. आणि म्हणूनच आपलं कर्म, मग तू क्षत्रिय आहेस, मग तू युद्ध कर ना. तू युद्ध करताना भले तू पराभूत झालास की तू कोणाला मारायला लागलं, तरी पण ते तुझं कर्तव्य आहे. तू बनायला जाऊ नकोस अहिंसक, ते तुला जमणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाने आकस्मिकपणे आपली हृदयशुद्धी न करता क्रमाक्रमाने करावी. मग क्रमाक्रमाने करता करता भले एखादा ब्राह्मण क्षत्रियासारखा वागू शकतो, जशी आपल्याला इथे उदाहरणं दिलेली आहेत. परशुरामांचं उदाहरण दिलेलं आहे, विश्वामित्रांचं उदाहरण दिलंय. ते कुठल्या स्तरावरती? ते आध्यात्मिक स्तरावरती, की जेव्हा त्यांनी ती भावना स्वतःमध्ये दृढ केली. पण भौतिकतेमध्ये तुम्ही असं करायला गेलात तर कुठेतरी चुकीच्या गोष्टी, चुकीच्या मार्गाने जाल, आणि ती गोष्ट, तो मार्गच चुकीचा आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत एखादा भौतिक स्तरावर आहे, तोपर्यंत त्याने भौतिक प्रकृतीच्या गुणानुसारच आपलं कर्म केलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्याला कृष्ण भावनेची पूर्ण जाणीव असणे आवश्यक आहे, की आपण हे कर्म करतो आहे आणि आपण हे भगवंतांसाठी कर्म करतोय. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू क्षत्रिय आहे, युद्ध कर आणि युद्ध मला अर्पण कर. म्हणजेच तो कृष्ण भावनेमध्ये त्यांना ती कृष्ण भावना जपायला सांगते. अशा प्रकारे आपलं स्वतःचं कर्म आपण कृष्ण भावनेमध्ये करू शकतो, हे जाणणं आवश्यक आहे. म्हणून इतरांचं कर्म अनुकरण करायला जाऊ नये. अनुसरण आणि अनुकरण याचा आपण फरक गेल्या श्लोकांमध्ये जाणला. म्हणून कुणाचंही कॉपी करायला जाऊ नका. त्यांचे चांगले आचार, चांगले चांगले विचार घ्या. म्हणून आपण जेव्हा मुलांनाही सांगतो ना की अरे तू एखादा तो वाईट करतोय, त्याच्यातलं चांगलं काय ते घ्यायचा प्रयत्न, कारण आपण बघतो मुलांमध्ये वाईट संगतीचा परिणाम असा येऊ दिसतो. पण हेच तू त्याच्यामधलं चांगलं घेण्याचा प्रयत्न कर. बहीण भावंड आहात, वाईट वृत्ती नको. अरे ती बहिणीचा चांगला गुण काय तो तू घे, भावाचा चांगला गुण तू घे. पण हे सांगणं आणि ही जाणीव महत्वाची असते. म्हणूनच कुणाला कोणी कॉपी करायला जाऊ नका, कोणाची तुलना करू नका, कारण कुठेतरी प्रत्येकामध्ये ते वैशिष्ट्य असतं. आणि म्हणूनच त्याचप्रमाणे ती भावना जपणं आणि स्वतःच नियत कर्म योग्य पद्धतीने करणं हेच महत्वाचं आहे. माताजी, अनुसरण आणि अनुकरण अजून एकदा थोडं सांगतात का? नक्कीच नक्कीच. कसं आहे बघा, अनुकरण म्हणजे आपल्याला गेल्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे की अनुकरण, श्रीकृष्णांनी 7 दिवस 7व्या वर्षी करंगळीवरती 7 दिवस 7 रात्र गोवर्धन पर्वत उचलून धरला, म्हणून आपण श्रीकृष्ण बनू शकतो का? हे झालं अनुकरण. शिवांनी समुद्र मंथन करताना विष प्राशन केलं, आपण विषाचा एक थेंब घेतला तरी आपण मरून मरून पडू, हे झालं अनुकरण. पण भगवंत सांगतायत त्यांचा आदर्श, की भगवंतांनी ज्ञान घेण्यासाठी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात भगवंत राहिले, आणि भगवंत आपल्या उदाहरणादाखल भगवंत जे जे तत्व सांगतायत, जे भगवंत जे काही योग्य असा मार्ग सांगतायत त्याचं अनुसरण करावं. म्हणून भगवंत अर्जुनालाही सांगतायत की तू क्षत्रिय आहेस, युद्ध कर, म्हणजे तू एक आदर्श व्यक्ती बनशील आणि तुझं अनुसरण लोक करतील, त्याप्रमाणे तेही करतील, युद्धाला सामोरे जातील. म्हणून कॉपी करू नका, त्याला फॉलो करा. कॉपी आणि फॉलो हा डिफरन्स आहे, अनुकरण आणि अनुसरण. म्हणून त्या मार्गांना चैतन्य महाप्रभू हे एक आदर्श असे आपल्या कलियुगामध्ये येऊन गेले, की जे प्रत्यक्ष भगवंतांचे अंश, त्यांचं अनुसरण त्यांच्या पार्षदांनी केलं. आणि म्हणूनच त्यांच्या त्याच अनुसरणानुसार कृष्ण भावना
जोपासली गेली आणि हरिकृष्ण महामंत्राचा प्रसार केला गेला. येतंय लक्षात? हो. हो. हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. येस. आता प्रभूजी तुम्ही वाचा श्लोक. आपण हा शेवटचा श्लोक घेऊया. 6:30 वाजला. हो, चालेल. हरे येस. कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरिति पुरुषः अनिच्छन्नपि परमेय बलतीव नियोजितः. अर्जुन म्हणाला, हे हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बरेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो. तात्पर्य, जीव हा भगवंताचा अंश असल्यामुळे मूलतः आध्यात्मिक, विशुद्ध आणि सर्व भौतिक कल्मशांपासून मुक्त असतो. म्हणून स्वभावतःच तो भौतिक जगाच्या पापामुळे प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. काळजी घ्या थोडी. बोला प्रभू. अजून झालं नाही. ठीक आहे. हा. जेव्हा तो असतो तेव्हा तो निसंकोचपणे अनेक पापमय मार्गाचे आचरण करतो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्याची इच्छा नसते. पण यास्तव विचार फक्त जीवाला करायचे नसते. थोडा आवाज तुमचा तुटतोय प्रभूजी. हा, आवाज तुमचा थोडा ब्रेक होत होता. ब्रेक होतो का? हा. एक मिनिट. तथापि पापकर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसून प्रभूजींच्या कनेक्शनचा काहीतरी इश्यू आहे मला वाटतं. ठीक आहे, हरकत नाही. थोडा आवाजाचा आहे तर पूर्ण करते मी ते, की तथापि पापकर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसून इतर कारणांमुळे पापकर्मे घडतात, त्यासंबंधी पुढील श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलंय. जसं आपण हरे कृष्ण, जसं आपण गेल्या अध्यायामध्ये सुद्धा शेवटी ज्याप्रमाणे काम वासनेबद्दल सांगितले, तसं इथे अर्जुन भगवंतांना प्रश्न विचारतात की जसं तेव्हा स्थिताधीर मुनीबद्दल सगळं जाणलेलं आहे, तसं इथे अर्जुन भगवंतांना वृष्णी वंशजा कशामुळे मनुष्याची इच्छा नसतानाही मग हे कर्म केलं जातंय. मनुष्य भगवंत सांगतायत की स्वतःचं नियत कर्म योग्यपणे केलं पाहिजे. कृष्ण भावना महत्वाची आहे आणि ज्याची जाणीव राहिली पाहिजे. मग हे सगळं ज्ञान तर मिळतंय, पण तरी पण मनुष्याची इच्छा नसताना आपण बघा बऱ्याचदा म्हणतो की मनुष्य चांगल्या मार्गाने चाललाय, तरी पण का त्याला पापकर्म करण्यासाठी तो प्रेरित होतो. मग याचं उत्तर भगवंतांनी पुढच्या श्लोकांमध्ये दिलेलं आहे खूप सुंदरपणे. कारण इथे भगवंत म्हणतायत की अर्जुनाने विचारलं तेव्हा आपल्याला त्याचं बॅकग्राऊंड आहे की जीव हा भगवंतांचा अंश असल्यामुळे मुळात तो आध्यात्मिक आहे, विशुद्ध आहे, सर्व भौतिक कल्मशापासून तो मुक्त आहे. याचं उदाहरण म्हणजे पावसाचा थेंब. पावसाचा थेंब हा पावसाचा थेंब इतका पारदर्शक आणि इतका स्वच्छ असतो, पण जेव्हा तो मातीत मिसळतो त्याचा काय होतो? चिखल होतो. बरोबर? तसाच आपला हा जीवात्मा आहे, तसाच हा आपला मनुष्य स्वभाव आहे. हा मनुष्य स्वभाव मूळ आध्यात्मिक आहेत. आपण अतिशय निरागस आहोत, भगवंतांसारखे आहोत, आध्यात्मिक, विशुद्ध आणि भौतिक कल्मशांपासून आपण मुक्त आहोत. ओरिजिनली मूळतः. म्हणून स्वभावतः तो भौतिक जगाच्या पापाच्या प्रभावामुळे प्रभावित होत नाही, तो मुळात प्रभावित होत नाही. पण जेव्हा तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो तेव्हा निस्संकोचपणे अनेक पापमय मार्गांचं आचरण करतो, कारण तो भौतिक प्रकृतीमध्ये स्वतःला बांधून घेतो. तो भौतिकतेकडे वळतो आणि त्याला फक्त त्या वासनेचा उपभोग घ्यायचा असतो. त्याच्यामुळे तो त्या कर्मांमध्ये गुरफटला जातो. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे सगळे षड्रिपू त्याला खेचतात. ती माया त्याला ओढून घेते आणि त्याच्यामुळे तो त्या बंधनांमध्ये अडकतो. आणि म्हणून जसं आपण म्हणतो एखादी कंपनी, जशा त्याप्रमाणे त्या भौतिकतेमध्ये, त्या मायेमध्ये तो आत आत शिरत जातो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्याची इच्छाही नसते. यास्तव जीवाच्या विकृत स्वभावाबद्दल अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलेला हा समर्पक प्रश्न आहे की त्याची इच्छा नसतानाही का तो जातो.
काही वेळा जीवाला पाप करावयाचं नसतं तरी बळेच पाप का करायला लागतं. आणि मग त्याचं उत्तर भगवंतानी पुढच्या श्लोकामध्ये दिलंय, जे आपण पुढच्या वेळेला नक्की जाणून घेऊ, कशा प्रकारे मनुष्य या पापकर्मांमध्ये गुरफटला जातो. तासीचे समर्पक असा प्रश्न अर्जुनाने भगवंतांना विचारला आहे. आपण इथे थांबूया. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.